किती सिमिलर जीन्स असतात सगळ्या माणसांमध्ये, म्हणजे सिमिलॅरिटीज किती आहे? So 99.9% of our genome is similar to each other. म्हणजे आम्ही खूप प्युअर ब्रीड आहोत आणि आमचं जेनेटिक्स खूप सुप्रीम आहेत असं एक प्रत्येक म्हणजे हिटलरपासून जगभरात अजूनही लोकांना त्यांना असं वाटतं की आमचं जीन सगळ्यात सुप्रीम आहे, म्हणून ते इंटरकास्ट इंटर रिलिजन मॅरेज नाही करायचं, त्यांनी तुमची कम्युनिटी वीक होत जाते, असा काहीतरी एक विचार आहे लोकांचा. ह्याच्यावरती जेनेटिक्सचं काय म्हणतं? जर तुम्ही तुमच्याच कास्ट तुमच्याच कम्युनिटीत जर लग्न केलं तर युअर चान्स ऑफ हॅव्हिंग अ चाइल्ड विथ ऑटोझोमल रिसेसिव्ह कंडिशन इज मोर. पोस्ट मेनोपॉझल ब्रेस्ट कॅन्सर खूप कॉमन आहे. जेव्हा तो प्री मेनोपॉझल म्हणजे मेनोपॉझ याच्या आधीच्या वयात आपण 20, 30, 40 वयाला दिसतो आणि फॅमिली हिस्ट्री दिसते, तिथे आपण म्हणतो हा एक रेड फ्लॅग आहे. आपल्या सगळ्यांनाच कॅन्सरची हिस्ट्री असणार आहे. आपण आपल्या वाडवडिलांपेक्षा खूप जास्ती जगतोय. वी हॅव एक्सपोजर्स आणि नाव वी हॅव टेक्नॉलॉजी टू फाइंड इट. सो थोडक्यात सांगायचं तर एव्हरी कॅन्सर इज जेनेटिक, पण एव्हरी कॅन्सर इज नॉट हेरिडिटरी. कारण जेनेटिक आजाराला अनफॉर्च्युनेटली क्युअर नाही आहे. व्हॉट यू आर बॉर्न विथ इज द सेट ऑफ कार्ड्स यू आर डेल्ट विथ. पण मग जीन रिपेअर नाही करता येत? नाही. जेनेटिक गिल्ट इज अ ह्यूज बर्डन आणि ते सगळीकडे बघायला मिळतं की स्पेशली आया तर एक्स लिंक कॅरियरच्या जिथे मुलांना तो आजार होतो आणि नंतर आईला कळतं की ती कॅरियर होती, आया कोसतात स्वतःला, त्यांची खरं काही दोष नसतो. हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजे स्टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आपण ना बोलताना बऱ्याचदा असे शब्द असतात ना, आपण असा रँडम चिल्लरमध्ये वापरतो. कुठे अरे तुझे काही जीन्स वेगळे असतील, ह्याने माझे जीन्सच घेतले नाहीत. जीन्स म्हणजे आपण जीन्सची पॅन्ट असल्यासारखं इतक्या भंगार पद्धतीने वापरतो. खरं तर खूप महत्त्वाचा, खूप आपल्या ॲडव्हान्स सायन्समुळे आपल्याला उमगलेला असा एक महत्त्वाचा सब्जेक्ट आहे जेनेटिक्स, आणि त्याच्याबद्दल आपण इतक्या फालतू पद्धतीने रेफरन्समध्ये आणतो. सो समजून घेणं गरजेचं आहे त्याच्यातनं काय ॲडव्हान्समेंट झालं, त्याचा काय वापर केला पाहिजे आणि त्याच्यातनं काय घाबरलं नाही पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींवरती गप्पा मारायला आपल्या 7 समुद्रापार आलेल्या पाहुण्या आज आपल्याकडे आलेले आहेत. येस, आणि आज या इंटरेस्टिंग विषयावरती गप्पा मारण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वृंदा भिडे साने. तर क्लिनिकल जेनेटिक्समध्ये त्यांनी मास्टर्स केलेलं आहे आणि त्या तिथल्या रॉयल ब्रिस्बेन हॉस्पिटलमध्ये क्लिनिकल जेनेटिक्समध्ये काम करतात. त्यांचा खूप अभ्यास आहे गेली अनेक वर्ष जेनेटिक्सबद्दलचा. त्या फेलोसुद्धा आहेत ह्युमन जेनेटिक्स सोसायटी ऑफ ऑस्ट्रेशियाच्या, आणि या अत्यंत क्लिष्ट आणि महत्त्वाच्या विषयावरती आज आपल्याला त्या मार्गदर्शन करणार आहेत. तर वेलकम. थँक्यू. मी तुमचे व्हिडिओज यूट्यूबवर बघते आणि असं प्रत्यक्षात तुमच्याशी बोलताना मला इतकं छान वाटतंय. इट्स अ प्लेजर अँड प्रिव्हिलेज. येस, आणि जर तुम्हाला आम्ही घातलेले शर्ट्स आवडत असतील तर प्लीज चेक करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये कॉटन कॉटेजची लिंक दिलेली आहे. ते आपले फॅशन पार्टनर आहेत, आणि तुम्हाला जर असे कॉटनचे सुंदर कम्फर्टेबल शर्ट्स हवे असतील तर प्लीज चेकआउट करा. ॲब्सोल्युटली कम्फर्टेबल आहेत खरंच. येस, एकतर आम्ही खूप दिवस ना जेनेटिक्सबद्दल कोणासोबत तरी बोलायचं असा विचार करत होतो, आणि इतकं आमचं छान नशीब आहे की त्यांनी स्वतः आम्हाला कनेक्ट केलं आणि आमचं झालं अरे नेकीवर पूछपूछ, आपल्याला हे करायचं होतं. आणि एकतर खूप आता सगळेजण जेनेटिक्सबद्दल बोलत आहेत. बरोबर आहे. आता कॅन्सर्स वगैरे सारख्या ट्रीटमेंटसाठी किंवा त्याच्या स्क्रीनिंगसाठी सगळेजण जेनेटिक टेस्टिंग करून घ्या वगैरे पर्यंत बोलतात. तर एक्झॅक्टली नक्की काय असतं जेनेटिक्स हे समजून घ्यायला आवडेल. तर मला वाटतं सुरुवात इथपासून करू शकलो आपण की जेनेटिक्स म्हणजे काय असतं. म्हणजे ते कुठेतरी कधीतरी सायन्सच्या 6वी-7वीत असताना कुठल्या तरी पुस्तकात चाललेलं आठवतंय, आणि त्यानंतर मग CID वगैरे कुठेतरी येतं आणि DNA मॅचवर आहे वगैरे, पण ते सोडून काही तसा त्याच्याशी संबंध येत नाही. तर एक्झॅक्टली जेनेटिक्स काय असतात? सो जेनेटिक्स स्टडी ऑफ हेरिडिटी म्हणजे अनुवंशशास्त्र. आपल्या मागच्या पिढीतनं पुढच्या पिढीमध्ये आपले गुण, कॅरेक्टर्स कसे पास डाऊन होतात याचा विषय आणि याचा अभ्यास म्हणजे जेनेटिक्स. राईट. तर आपण अगदी शाळेतल्या पुस्तकात गेलो तर ग्रेगर मेंडेलनी वाटाण्यांच्या झाडावर पी प्लांट्सवर बरेच एक्सपेरिमेंट केले आणि त्यांनी शोधून काढलं की हे कॅरेक्टर्स आई वडिलांकडनं म्हणजे वाटाण्यांच्या झाडाच्या आई वडिलांकडनं मुलांकडे येतात. सो वी हॅव नोन दिस फॉर अ लॉंग टाईम की आई वडील आणि मुलं किंवा कम्युनिटीजमधली काही माणसं लुक सिमिलर. पण मॉडर्न जेनेटिक्स इज रिसेंट. गेल्या 100 वर्षात त्याची सुरुवात झाली. सो आपण जर आपल्या सगळ्या पेशी बघितल्या म्हणजे केसाच्या रूट्सपासनं पांढऱ्या रक्तपेशी किंवा स्किन सेल्स, तर प्रत्येक सेलमध्ये सगळी इन्फॉर्मेशन त्याच्या न्यूक्लियसमध्ये स्टोर्ड आहे.
सो असं विचार करूया की आपण सेलच्या न्यूक्लियसमध्ये गेलो, म्हणजे एका मस्त बुकशेल्फमध्ये गेलो. हम्म. त्या बुकशेल्फमध्ये 46 पुस्तकं लावलेली आहेत. पहिला पेअर आहे पुस्तक नंबर 1. एक तुमच्या बाबांकडनं आलं, एक तुमच्या आईकडनं आलं. Okay. सो 1 नंबरचा क्रोमोझोम आई आणि बाबांकडनं आला. आता Okay. लेट से मी बाबांकडनं आलेलं पुस्तक उघडलं, क्रोमोझोम नंबर 1. तर ते मी पुस्तक चाळायला सुरुवात केली, तर त्याच्यात सगळी मौलिक माहिती नाहीये. हम्म. बरेचसे कागद असे आहेत, मे बी त्याच्यात अशी इन्फॉर्मेशन होती की मी जेव्हा मासा होता तेव्हा खवले कसे केले आणि टर्टल होते तेव्हा शेल कसे केले, विच इज रिडंडंट इन्फॉर्मेशन नाव. पण त्याच्यात असे काही चॅप्टर्स आहेत, दे कोड फॉर अ स्पेसिफिक प्रोटीन. दॅट्स व्हॉट वी कॉल एज जीन. हम्म. म्हणजे त्या क्रोमोझोमवर जी इन्फॉर्मेशन आहे त्या चॅप्टर मधली, विच विल स्टार्ट टू एंड कोड फॉर प्रोटीन, दॅट इज युअर जीन. हम्म. ते आता समजा आपण तो चॅप्टर वाचायला घेतला, तर त्यातले जे शब्द आहेत ते आपलं डीएनए इन अ वे ऑफ सेइंग. ओके. सो हे डीएनए 26 अल्फाबेटचं बनलेलं नाहीये, फक्त 4 न्यूक्लिओटाइडचं, A, T, G आणि C. Okay. आणि ते 3-3-3च्या मात्रामध्ये येतं. हम्म. म्हणजे ATC, GGG अशा अर्थाने ते सगळे शब्द लिहिलेले आहेत आणि त्यातल्या काही शब्दांचा अर्थ आहे स्टॉप. सो piece of information that you can start to read make a protein is a gene. ओके. Does that make sense? येस. सो अशी ही आपल्याकडे 23 कॉप्या आहेत हम्म. या पुस्तकाच्या. आणि त्या 23 कॉप्या म्हणजे 46 टोटल 23 पेअर्स आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि त्या 23 पेअर मधली एक पेअर बाबाकडनं आली, एक पेअर आईकडनं आली. अशा 1 ते 22 1 नंबरची मोठी आहे प्रत. हम्म. आणि आपण खाली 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 जात जातोय. 22 नंबरचं पुस्तक छोटं आहे. आणि शेवटची क्रोमोझोमची प्रत आहे ती X आणि X असली तर युअर जेंडर असाइन्ड फिमेल ॲज बर्थ, हम्म. म्हणजे दॅट वुड बी अ गर्ल. हो. आणि लास्ट पेअर असली तर X आणि Y तर युअर जेंडर असाइन्ड मेल ॲट बर्थ. अरे. सो आपल्या बायका आणि पुरुषांमध्ये मोस्ट ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन इज सेम ऑन क्रोमोझोम 1 to 22 पेअर्स. आणि 23rd क्रोमोझोम इज व्हॉट वी कॉल एज सेक्स क्रोमोझोम. सो दॅट इज XX or XY which will mostly decide your gender, or it will decide your gender at birth. वा Wow. बापरे, म्हणजे बेसिकली युजर मॅन्युअल आहे. हो, absolutely, प्रॉडक्ट सोबत absolutely. जे येतं जे पुस्तक त्यातली अर्धी माहिती काही कामाची नसते. आणि बेसिकली ते शक्यता आहे की या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला वापर करता येऊ शकतो, नॉट नेसेसरीली तुम्ही ते वापरता. अगदी बरोबर आहे. आणि हे हिस्टॉरिक यात काय असतं, म्हणजे डज इट स्टोर हिस्ट्री? वेल येस अँड नो. आय एम शुअर इट. आपल्या आईवडिलांना जे मिळालंय ते त्यांच्या आईवडिलांकडनं Right. आणि वाडवडिलांकडनं हा. आणि असं सगळं मिळालंय. पण आपल्याला तर रेफरन्स पॉईंट म्हणजे मागे जाऊन हे खापर पणजोबांचं आणि माझं काय सिमिलर आहे, वी डोंट हॅव देअर डीएनए नाव टू कम्पेअर. पण जेनेटिक्स म्हणजे आपला जो कोड आहे तो आपण इनहेरिट केला पिढ्यांमधनं. त्यातले व्हेरिएशन्स म्हणजे जे चेंज आहेत ते आणि म्युटेशन्स म्हणजे मिस्टेक्स आहेत त्या सगळ्या आपण इनहेरिट केल्या. सो येस, इट कम्स डाऊन जनरेशन्स. आणि हे किती जनरेशन्स पास ऑन होतं का, हे ऑनगोईंगच असतं? म्हणजे असं होतं का की हे इतके जनरेशन्स एखादी इन्फॉर्मेशन एखाद्या डीएनए मधली पास ऑन झाली आणि काही जनरेशन्स नंतर ती थांबली किंवा काही वेगळ्या पद्धतीनं किती असं काही जर असतं काही का? मे बी यु नो सर्टन एथनिक ग्रुप्स वाईप आउट झाले, हा. कम्युनिटीज वाईप आउट झाल्या किंवा यु नो क्रॉस ब्रीडिंग झालं तर मे बी देर आर सम ट्रेट्स दॅट विल गो अवे ओके. इव्हेंच्युअली. याच्याच वरनं मग आता आपण मिथ्स बद्दल काही बोलू शकलो, कारण जेनेटिक्स बद्दलची काही तशी माहिती खूप उपलब्ध नाही. Correct. तर जेनेटिक्स माहीत असलेले लोकही फार अवेलेबल नाही. तर खूप मिसकन्सेप्शन असू शकतात. म्हणजे सगळ्यात मेजर मिथ किंवा आता मगाशी तुम्ही बोलता बोलता सांगितलं की फक्त वडिलांचे नाही तर आईचेही 50% येतात. म्हणजे नाहीतर ते आपल्या बऱ्याचशा बरोबर. फॅमिलीजमध्ये बोललं जातं ना की माझे काही जीन्स घेतलेले नाहीये, हे सगळं तुझ्या वडिलांच्याकडचं आलेलं आहे. म्हणजे ऍक्च्युली 50-50 असतं. असं Correct, अजून correct. काय आपल्याला माहित असलेले मिसकन्सेप्शन मिथ असू करेक्ट. सो शकतील? हा भांडणाचा मुद्दा चांगला होऊ शकतो की तसं नाहीये, आपल्या दोघांचे जीन्स आहे. तो आपण ज्या क्षणी जन्मतो त्या क्षणी स्पर्म मधनं आपल्याला 23 क्रोमोझोम्स आले, एग मधनं 23 क्रोमोझोम्स आले. ओके. आईकडे 46 XX होते, त्यामुळे आईने 23Xच दिला आणि बाबांनी आयदर 23X दिला, मग त्या बाळाचं जेंडर मुलगी झाली, हो. किंवा 23Y दिला तर बाळाचं जेंडर मुलगा झाला. सो ही एक मिथ असू शकते की आपल्याकडे पारंपरिकरित्या बायकांना ब्लेम केलं जातं, हो. प्रोबॅबली ब्लेम द हजबंड. आणि रियालिटी इज देर इज नो ब्लेम. हो. बोथ जेंडर्स आर ब्युटिफुल आणि हो. यु नो नेचर्स क्रिएशन. पण ॲट द सेम टाइम बाळाचं जेंडर बाई ठरवत नाही, कारण ती फक्त X क्रोमोझोम पास करते. सो दोन्ही पेरेंट्सकडनं जीन्स येतात. दुसरं म्हणजे जीन्स प्रत्येक गोष्टीसाठी नाही कोड करत. जीन इज अ Okay. रेसिपी फॉर प्रोटीन, प्रोटीन मेक्स अस.
सो आपण असं खूपदा की त्यांचा स्वभावच हा. तसा आहे, त्यांच्या हो. घरात सगळे तापट आहे हा. हो, किंवा हो. ठमका उंच आहे, किंवा आपल्या शाळेच्या पुस्तकांमध्ये पण म्हणजे ते थोडंसं असं बाळबोध टीचिंग आहे की ब्राऊन आय कलर, ब्लू आय कलर, डॉमिनंट, रिसेसिव्ह हा. जीन. तर खूप कॅरेक्टरिस्टिक अशी सिंगल जीनमुळे नाही कोड होत. सो देर Oh. इज जेनेटिक्स आणि देन देर इज नेचर, नर्चर, Yeah. लर्न्ड बिहेवियर्स आणि जीन्स दॅट वी इनहेरिट. हम्म. सो प्रत्येक गोष्टीसाठी जेनेटिक कोड नाही. दॅट कुड बी अ मिथ. 50% इनहेरिटन्स इज अ मिथ, इज अ रियालिटी. त्याच्या फक्त बाबांची जीन्स त्यांनी घेतली आहेत आणि माझी सगळी या मुलांनी असं घेतली काही आहे, इज अ नसतं. मिथ. तिसरी मला खूप इंटरेस्टिंग प्रॅक्टिसमध्ये दिसते इज वेन पीपल टॉक अबाउट स्किपिंग हा, जीन्स, जनरेशन हा. स्किप होतात. हो. सो आपण एक्झाम्पल घेऊया, म्हणजे मे बी नॉट आजाराचं. हा. हॅव यू हर्ड ऑफ कलर ब्लाइंडनेस, हो. रेड ग्रीन? हो. हा. Yeah. सो खूप पुरुषांना असतो. जवळजवळ 8% असं धरलं जातं की पुरुषांना कलर ब्लाइंडनेस असतो. Oh, आता Okay. आपला सगळा कोकेशियन असतो डाटा, अनफॉर्च्युनेटली हा. जेनेटिक्स मधला. देर इज व्हेरी लिटल डेटा फ्रॉम इंडियन डेमोग्राफिक्स हा. दॅट्स अवेलेबल. पण त्या याच्यात 8% पुरुषांना कलर ब्लाइंडनेस असतो. सो लेट्स से आजोबा कलर ब्लाइंड होता, त्यांना मुलगी झाली, आजोबांनी तो एक्स क्रोमोझोमवर असतं कलर ब्लाइंडनेसचं हा. जीन, ते मुलीला दिलं. पास. मुलीकडे 2 एक्स क्रोमोझोम आहेत, एक तिच्या आईकडनं आला, एक वडिलांकडनं. सो शी इज नॉट कलर ब्लाइंड, शी इज एबल टू सी परफेक्टली. Oh. पण तिला जेव्हा मुलगा झाला तेव्हा तिने आयदर ऑर एक्स क्रोमोझोमची कॉपी पास ऑन केली. तिचा नातू म्हणजे आजोबांचा हा. नातू पण कलर ब्लाइंड आहे. हे जीन नाही स्किप झालं, हम्म. जीन कायमच तिथे होतं. Oh. सो इफ वी डिड जेनेटिक टेस्टिंग वी विल फाइंड दॅट चेंज इन ऑल 3 ऑफ देम. ओके, सो बीज कायमच आहे, फक्त Correct. त्याला लागणारं वातावरण तसं मिळेल तिथे ते उगणार आहे. बरोबर आहे. समजा तुम्ही टाकलंच बीज वेगळ्या ठिकाणी जिथे नाहीच आहे वातावरण, ते ट्रान्सफर झालं दुसऱ्या ठिकाणी जिथे वातावरण चांगलं आहे, तर ते उगणार आहे. पण हा जो आपण कलर ब्लाइंडनेसचा घेतला तो प्रोबॅबली बीज वुडंट बी द राईट अनॉलॉजी, Okay. कारण तो तिथे होताच. होता. Okay. फक्त इफेक्ट वेगळा होता. इफेक्ट असं वेगळा कळलं. होता, कारण की त्याला बॅकअप कॉपी होती. सो हा. बायकांमध्ये खूप एक्सलिंक Oh, back- इनहेरिटन्सच्या 2 कॉपीज असल्यामुळे त्यांना एक्सलिंक्ड डिसीजेस होत नाहीत. ते हम्म. पुरुषांना होतात, कारण त्यांच्याकडे दुसरी एक्स क्रोमोझोमची कॉपी असल्यामुळे हा. बऱ्याच वेळेला इट विल कॉम्पेन्सेट. सो दे Okay. विल बी कॅरियर्स. सो दिस जीन हॅजंट स्किप्ड, जीन वॉज ऑलवेज देअर. इट मॅनिफेस्टेड इन द ग्रँडफादर ऑर द ग्रँडसन बिकॉज दे हॅड ओनली 1 एक्स क्रोमोझोम. ज्याच्यात लाल आणि हिरवे रंग डिफरन्शिएट करायची त्यांच्या डोळ्यामधली जी असेंब्ली होती ती त्यांच्याकडे नाहीये. वाव, म्हणजे मला इंस्टाग्रामची रील आठवली, सॉरी. मुलांना कलर्स कळत नाहीत, आमच्याकडे सायंटिफिक रिझन आहे. जेनेटिकली Correct. ADHD सारखं हे पण वापरा आता. सॉरी, बट आणखीन काही मिथ्स हा. असू शकतील तर. सो अजून एक मिथ असं वाटतं, आणि हे थोडंसं कॅन्सर जेनेटिक्समधलं, की जेव्हा आपण ब्रेस्ट कॅन्सरचं हा. वगैरे टेस्टिंग करतो, दोन्ही साईडहून हे जेनेटिक फॉल्ट्स येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला आईकडनंही येऊ शकतात आणि तुम्हाला वडिलांकडनंही येऊ शकतात. सो आपले 22 क्रोमोझोम्सच्या पेअर्स आर सेम बिटवीन मेन अँड विमेन. सो यू कॅन इनहेरिट दोज जीन्स फ्रॉम बोथ वेज. त्याच्यामुळे कॅन्सरचा जेनेटिक्स वडिलांकडनं पण पास ऑन झालेला असू शकतो. आणि मला हे एक विचारायचं आहे की जीन्सबद्दल एक अगेन वियर्ड मिसकन्सेप्शन असं वाटतंय की आम्ही खूप प्युअर ब्रीड आहोत आणि आमचं जेनेटिक्स खूप सुप्रीम आहेत, असं एक प्रत्येक म्हणजे हिटलरपासून जगभरात अजूनही लोकांना, आपल्याकडेही आजूबाजूला काही हिटलर्स आहेत, त्यांना असं वाटतं की आमचं जीन सगळ्यात सुप्रीम आहे, म्हणून ते इंटरकास्ट, इंटर रिलिजन मॅरेज नाही करायचं, त्यांनी तुमची कम्युनिटी वीक होत जाते, असा काहीतरी एक विचार आहे लोकांचा. ह्याच्यावरती जेनेटिक्सचं काय म्हणणं आहे? जेनेटिकली व्हॉट खूप यू हॅव सीन? छान प्रश्न आहे हा, कारण आपल्याकडे नात्यात लग्न आणि याच कारणासाठी कम्युनिटीमध्ये लग्न केलं जातं. सो आपण जेव्हा जेनेटिक डिसीज किंवा जेनेटिक डिसऑर्डर म्हणतो, इट ट्रान्सफॉर्म्स व्हेरियस वेज. सो आपल्याकडे सगळ्या जीन्सच्या 2 कॉपीज आहेत, एक आईकडनं आली, एक वडिलांकडनं आली. काही जेनेटिक कंडिशन्स अशा आहेत ज्याच्यात एक जीनची कॉपी काम करत नाहीये आणि एक कॉपी परफेक्टली फाईन आहे, तर तुम्हाला तो आजार होईल. बिकॉज वी कॉल इट डॉमिनंट कंडिशन. म्हणजे त्याच्यात तुमची एक जीनची कॉपी काम करत नसली तर दिस कॉपी इज नॉट इनफ, यू आर गोइंग टू डेव्हलप दॅट कंडिशन. देर आर सम कंडिशन ज्याला आम्ही जेनेटिक्सच्या भाषेत ऑटोझोमल रिसेसिव्ह किंवा रिसेसिव्ह कंडिशन्स असं म्हणतो. ओके. सो त्याच्यात आपल्याला जरी वाटत असलं आपण कितीही परफेक्ट आहोत, तरी वी आर नॉट. वी आर कॅरियर्स ऑफ अबाउट 7 to 10 जेनेटिक कंडिशन्स. त्याचा आपल्याला काहीच फरक पडत नाही, बिकॉज या प्रकारच्या कंडिशन्समध्ये यू हॅव अ फॉल्टी कॉपी ऑफ अ जीन अँड यू हॅव अ वर्किंग कॉपी, यू आर परफेक्टली फाईन. ओ नाईस. बिकॉज दिस कॉपी इज मेकिंग अप फॉर इट. सो खूप एन्झाईम्स जी कोड करतात तुमच्या शरीरात, मे बी त्या एन्झाईमची लेवल स्लाइटली कमी असेल,
पण द बॅकअप कॉपी विल वर्क फॉर यू. ओके. सो अशा काही जेनेटिक कंडिशन्स आहेत ज्या जर तुम्ही आईकडनं ती फॉल्ट इनहेरिट केलीत आणि वडिलांकडनं पण ती फॉल्ट इनहेरिट केली. सो चित्र काढून दाखवायला जास्त सोपं आहे, पण लेट्स से आय एम अ कॅरियर ऑफ समथिंग, सो दिस इज फॉल्टी, इट्स नॉट वर्किंग, हे परफेक्टली काम करते. जेव्हा मला बाळ होईल तेव्हा माझ्या प्रत्येक एगमधनं किंवा पुरुष असला तर त्याच्या प्रत्येक स्पर्ममधनं नेचर टॉसेस इट्स कॉइन, आयदर ही कॉपी किंवा ही कॉपी खाली जाणार आहे. सो देर आर गोइंग टू बी 4 पॉसिबिलिटीज की बाळाला आई आणि बाबाकडनं दोन्ही वर्किंग कॉपीज मिळाल्या, किंवा बाळाला एक वर्किंग एक फॉल्टी कॉपी मिळाली आईकडनं, एक वर्किंग एक फॉल्टी कॉपी मिळाली बाबाकडनं. हे तिन्ही सिनारिओज आर फाईन. पण जर बाळाला दोन्ही फॉल्टी कॉपीज मिळाल्या तर द बेबी विल हॅव अ सिरियस जेनेटिक कंडिशन. सो वेन आपण प्रेग्नन्सी बद्दल बोलतो तर 100 प्रेग्नन्सीतल्या 97 छानच वर्क होणार आहेत, आणि उरलेल्या 2-3 मध्ये जे प्रॉब्लेम असू शकतील, सम ऑफ देम कॅन बी जेनेटिक. आणि या ऑटोझोमल रिसेसिव्ह कंडिशन्स आर कॉमनली सीन. सो आता जसं आपण म्हणतो की आपण आपल्याच प्रांतात बघितलं तर काही कंडिशन्स ज्याचे आपण कॅरियर्स आहोत, दे आर पॅन एथनिक, दे आर कॉमन बिटवीन एव्हरी पॉप्युलेशन. सम ऑफ दीज आर व्हेरी स्पेसिफिक टू पॉप्युलेशन. सो जेव्हा आपण असं म्हणत असतो की आपण आपल्याच कम्युनिटीत लग्न करतोय, अगदी सोपं एक्झाम्पल द्यायचं तर कोकेशियन पॉप्युलेशनमध्ये सिस्टिक फायब्रोसिस नावाचा आजार असतो. सो दॅट इज अ लंग कंडिशन. ती त्यांच्यात खूप कॉमन आहे. एक आयर्लंड, इंग्लंड या भागातली 20ातला एक माणूस कॅरियर असतो. सो वी डोंट हॅव दॅट कंडिशन ॲज प्रिव्हेलंट इन इंडिया. पण आपण जे सगळे विषुववृत्ताजवळ राहणारी माणसं आहोत, म्हणजे आपण सगळे साऊथ एशियन, साऊथ ईस्ट एशियन, मेडिटरेनियन, तर वी आर कॅरियर्स ऑफ हिमोग्लोबिनोपॅथीज, अल्फा थॅलेसिमिया, बीटा थॅलेसिमिया, जे सो हे गोऱ्या पाश्चात्य लोकांमध्ये दिसत नाही. सो जर तुम्ही तुमच्याच कम्युनिटी किंवा कास्टमधले असाल आणि लेट्स से इफ यू हॅव अ कॉमन अँसेस्टर, द चान्सेस ऑफ यू बोथ बिईंग कॅरियर ऑफ द सेम कंडिशन इन्क्रीज. सो आपण अगदी 2 कम्प्लिटली अनरिलेटेड माणसांचं लग्न झालं तर स्टॅटिस्टिकली वी विल से बिकॉज ऑफ पॅन एथनिक कंडिशन्स तुम्हाला 2 ते 3% चान्स आहे की तुम्ही दोघं कॅरियर सेम गोष्टींच्या असलात, तर 1 in 4 चान्स होऊन बाळाला जेनेटिक कंडिशन होऊ शकते. सो हे 100 प्रेग्नन्सीमध्ये आपण 2 ते 3% म्हणतो. इफ यू आर फ्रॉम द सेम फॅमिली ऑर रिलेटेड टू इच अदर, वी विल से ही रिस्क 5 ते 6% आहे. याच्याही पलीकडे जाऊन इफ यू आर फर्स्ट कझिन्स ऑर क्लोजर, सो आता ऑस्ट्रेलियात काम करते तर वी डू सी इट्स अ मेल्टिंग पॉट फॉर अ लॉट ऑफ मायग्रंट्स. सो लॉट ऑफ फॅमिलीज पाकिस्तानी, मिडल ईस्टर्न बॅकग्राऊंडमधल्या तिथे पहिल्या कझिन्सशी लग्न करण्याची पद्धत आहे, आणि मग त्यांचे आई वडील आर ऑल्सो इच अदर्स फर्स्ट कझिन्स. सेम वॉज विथ देअर ग्रँडपेरेंट्स. सो अशी रेअर जेनेटिक कंडिशन असण्याची त्यांची रिस्क ते 5-6% पेक्षा पण खूप जास्त आहे. सो इन सम वे इफ वी आर टॉकिंग इन जेनेटिक्स वे, व्हेरिएशन इज गुड, बिकॉज तुम्ही तुमच्याच कास्ट, तुमच्याच कम्युनिटीत, तुमच्याच नात्यात लग्न केलं नाही तर तुमची रिस्क ऑफ हॅव्हिंग अ रिसेसिव्ह कंडिशन इज लेसर. जर तुम्ही तुमच्याच कास्ट, तुमच्याच कम्युनिटीत जर लग्न केलं तर युअर चान्स ऑफ हॅव्हिंग अ चाइल्ड विथ ऑटोझोमल रिसेसिव्ह कंडिशन इज मोर. आणि जर तुम्ही कम्प्लिटली अनरिलेटेड माणसाशी लग्न केलं तर तो चान्स पूर्ण 0 होणार नाही, बिकॉज प्रत्येक कंडिशन काही कम्युनिटीशी रिलेटेड नाहीये, पण तो चान्स कमी असेल. आणि हे आपल्याला उदाहरणात पण दिसतं. सो आपली पारशी कम्युनिटी हॅड अ लॉट ऑफ इनब्रेडिंग आणि देर आर सम जेनेटिक कंडिशन्स दॅट आर सीन इन देम. काही आदिवासी ट्राईब्स जे असे थोडे आयसोलेटेड राहतात त्यांच्यात खूप इनब्रेडिंग असतं, त्याच्यात थॅलेसिमिया किंवा अशा काही गोष्टी जास्त दिसतात. ज्युईश पॉप्युलेशनमध्ये ॲस्केनाझी ज्युईश नावाचं एक स्पेसिफिक पॉप्युलेशन आहे, स्टडीड वेल, त्यांच्यामध्ये देर आर सर्टन रिसेसिव्ह कंडिशन्स यू सी अ लॉट मोर. त्याच्यामुळे जर तुम्ही कम्युनिटीमध्येच त्याच लोकांसोबत जर ते ब्रीडिंग होत राहिलं, करेक्ट, तर जनरेशन टू जनरेशन तेच आजार आणि जेनेटिकली पास ऑन होण्याची शक्यता खूप वाढते. म्हणजे ते ऍक्च्युअली जे प्युअर ब्रीडचा आणि त्या सगळ्याचा हट्ट आहे तो घातक असू शकतो पुढच्या जनरेशन. हो ऍब्सोल्युटली. म्हणजे मला हे ह्युमन्स बद्दल फारसं नव्हतं माहिती, पण माझ्याकडे पर्शियन कॅट आहे, तर मी ज्या वेळेला वेटकडे जातो ते म्हणले हे प्युअर ब्रीड असल्यामुळे हे नाजूक असणारच, कारण का त्याची इम्युनिटीज बिल्ड झालेली नाही आहे, बिकॉज ही इज नॉट ट्रेन टू वर्क ऑन दीज कंडिशन्स, कारण का त्याला ते मिळालंच नाहीये डेटा बाकी ह्याच्यातनं. जे मिक्स ब्रीड असेल तर त्याला तो डेटा असेल बेसिकली. करेक्ट. सो आपण म्हणजे असं म्हणताना की आपली जात किंवा आपल्या ह्याच्यात तर प्रोबॅबली जेनेटिक्सच्या दृष्टीने प्युअरली पाहिलं तर इट इज बेटर. आणि मला असं नेहमी वाटतं जेव्हा आता आपण लग्न करताना लॉट ऑफ कपल्स ऑस्ट्रेलियात करतात की कॅरियर टेस्टिंग करायचं, चेक की तुम्ही किती कंडिशन्सचे कॅरियर्स आहात हे आता बघता येऊ शकतं. आणि देर आर टेस्ट अवेलेबल, भारतातही आहेत, सगळीकडे आहेत, इझिली अवेलेबल आहेत. आणि कॅरियर टेस्टिंग करायला हार्म नाहीये. द क्वेश्चन इज तुम्हाला नंतर डॉक्टरकडे जायला हवं
इफ युअर चाइल्ड इज गोइंग टू बी ॲट 1 in 4 रिस्क ऑफ अ रिसेसिव्ह कंडिशन. Yeah. कारण त्याच्यासाठी तुम्ही टेस्टिंग करू शकता तुमच्या प्रेग्नन्सीत. आणि हे सगळं करायचं का, तर याचा पहिला उद्देश मनात क्लिअर असावा की आपल्याला बाळ हेल्दी पाहिजे. हो. तर जर आपण दोघं कॅरियर असलो आणि बाळाने ते जीन इनहेरिट केलं असेल तर आपल्याला ते शोधायचं आहे का, आणि जर ते आपण शोधलं तर आपण विल वी कन्सिडर टर्मिनेटिंग द प्रेग्नन्सी. Yeah. कारण जेनेटिक आजाराला अनफॉर्च्युनेटली क्युअर नाही आहे. व्हॉट यू आर बॉर्न विथ इज द सेट ऑफ कार्ड्स यू आर डेल्ट विथ. Yeah. जीन थेरपी इज इन व्हेरी अर्ली स्टेजेस. सो जेनेटिक्सचा उपयोग आपण पुढच्या जनरेशनला आजार संक्रमित न होणं याच्यासाठी करू शकतो आणि काही वेळेला प्रिव्हेन्शनसाठी करू हो, शकतो. पण मग जीन रिपेअर नाही करता येत. नाही नाही, अजून तरी नाही. अजून तरी नाही. म्हणजे जीन थेरपीचा प्रयत्न तो आहे की आपल्याला जीन रिपेअर करता यावं, आणि इट इज इन अर्ली स्टेजेस. खूप रिसर्च स्टडी चालू आहेत, पण इट नीड्स अ लॉट ह्यूज बॉडी ऑफ वर्क. सो वन डे मे बी. लोक कॅन्सरच्या बाबतीत पण हाच ट्रेंड वापरतात की आमच्याकडे कॅन्सरची हिस्ट्री आहे, आमच्याकडे कॅन्सरची. सो त्यावेळेला कोणत्या टाईपचे कॅन्सर्स हे जेनेटिक असू शकतात आणि त्यात कुठल्या टेस्ट केल्या पाहिजेत, आणि कोणत्या टाईपचं कॅन्सर हे जेनेटिक एवढं त्याच्यात जीन्सचं महत्त्वाचं नाही आहे. जसं तुम्ही म्हणाल की बाकीचे फॅक्टर मल्टीफॅक्टोरियल असतात. करेक्ट. सो कॅन्सर जेनेटिक्स इज अ ब्रँच, म्हणजे प्रोबॅबली त्याच्यावर एक कम्प्लीट पॉडकास्ट वेगळा होऊ शकतो. सो थोडक्यात सांगायचं तर एव्हरी कॅन्सर इज जेनेटिक, पण एव्हरी कॅन्सर इज नॉट हेरिडिटरी. ओके. थोडंसं डिफरन्शिएट सोपं करते. करून सांगू सो शकतो. आपल्या सगळ्यांनाच कॅन्सरची हिस्ट्री असणार आहे. आपण आपल्या वाडवडिलांपेक्षा खूप जास्ती जगतोय. वी हॅव एक्सपोजर्स आणि नाव वी हॅव टेक्नॉलॉजी टू फाइंड इट. आणि जसे आपण कॅन्सरच्या स्क्रीनिंग टेस्ट करतो, वी आर ऍक्च्युअली गोइंग लुकिंग फॉर कॅन्सर. मॅमोग्राम करतोय, Yeah. सर्वायकल Oh, स्क्रीनिंग oh. करतोय. सो आपण तो शोधायला बघतोय. सो कॅन्सरची हिस्ट्री असणारच आहे. तर कॅन्सर कशामुळे होतो, तर आपली सेल शरीरातली जे मल्टिपल टाइम्स, बिलियन्स ऑफ टाइम्स डिव्हाइड होते. आणि प्रत्येक शरीरातली सेल आपल्या डीएनए मधनं कोडेड आहे की इट इज मेंट टू डिव्हाइड ॲट अ सर्टन टाइम अँड डाय अपॉप्टोसिस ॲट अ सर्टन टाइम. जेव्हा म्युटेशन्स किंवा चेंजेस आपल्या सेल्समध्ये होतात अशा पद्धतीचे किंवा अशा जीनमध्ये की जे त्याला सांगतंय की वाढ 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 किंवा थांब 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 हे नीट म्हणू शकत नाहीये, तेव्हा त्या सेलचा कॅन्सर होतो. सो Okay. कॅन्सर जेनेटिक आहे, कारण की त्या सेलमधल्या डीएनए मध्ये फरक होऊन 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 दॅट सेल हॅज गॉट सो मच डिफरंट टू व्हेअर इट वॉज. किडनीची सेल किडनीसारखी वागत नाहीये. त्वचेची सेल मे बी खूप एन्व्हायरमेंटल एक्सपोजर, युव्ही लाईटला एक्सपोज झाली आणि आता तो माझ्या हातावरचा मस वेडा वाकडा वाढायला लागलाय. दॅट हॅज टर्न कॅन्सर. सो प्रत्येक कॅन्सर जेनेटिक आहे, पण म्हणजे तो आई वडिलांकडनं मुलांना येतो का, तर नाही. सो दॅट्स वाय एव्हरी कॅन्सर इज जेनेटिक बट नॉट हेरिडिटरी. तर आता ब्रेस्ट कॅन्सरचं तुम्ही उदाहरण घेतलं आणि आय थिंक Angelina Jolie was, in some way I feel that she has done incredible job of making women aware. So Angelina Jolieला मी म्हणेन की ती in some way she represented women very well. So Angelina Jolieच्या घरात BRCA1, so breast BRCA कॅन्सर 1 या जीनचं म्युटेशन होतं. सो हे BRCA1 आणि BRCA2 जीन्स आता खूप वेल नोन आहे, पण देर आर मेनी अदर जीन्स दॅट कॉन्ट्रीब्युट टू रिस्क ऑफ ब्रेस्ट कॅन्सर. सो जेव्हा अँजेलिना जोलीला कळलं की तिला हे म्युटेशन आहे, ती तिच्या करिअरच्या टॉपवर होती तेव्हा, आणि तिने ठरवलं की सर्जरी करायची, प्रोफायलॅक्टिक बायोलॅटरल मॅसेक्टॉमी. म्हणजे तिचे दोन्ही स्तन ब्रेस्ट रिमूव्हल तिने काढले सर्जिकली, आणि तिने तिच्या ओव्हरीज, कारण की BRCA1 आणि BRCA2 जीनमध्ये ओव्हेरियन कॅन्सरची रिस्क असते. सो जेव्हा आपण म्हणतोय की हा कॅन्सर जेनेटिक आहे आणि हेरिडिटरी नाही, BRCA1 BRCA2 जीन आपल्या सगळ्यांना आहे, 2 कॉपीज, एक आईकडनं आली आणि एक बाबांकडनं आली. याला आपण जेनेटिक्सच्या भाषेत म्हणतो ट्युमर सप्रेसिव्ह जीन. इट्स अ गुड जीन, इट लुक्स आफ्टर अस. BRCA1 BRCA2 आपली काळजी घेतात. खूप छोट्या पर्सेंटेज लोकांमध्ये एक कॉपी या जीनची फॉल्टी असते जी फॅमिलीमध्ये येते. सो आता आपण म्हणलं की कॅन्सर जेनेटिक आहे, सो जेनेटिक चेंजेस होत जातात आणि सेल म्युटेट होते. ते चेंजेस कशात होतात, तर सेल्स आर मेंट टू डिव्हाइड आणि डाय ॲट अ सर्टन टाइम. सो त्याला ऑन्कोजीन्स आणि ट्युमर सप्रेसर जीन्स, म्हणजे आपण म्हणू शकतो का ऍक्सिलरेटर आहे. सेलला म्हणतो वाढ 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 आणि सेलला म्हणतो थांब थांब थांब. आणि मेकॅनिक आहे मिसमॅच रिपेअर जीन्स, की तो बघतो की नीट सेल वाढली ना, टिक टिक पुढे जाऊ द्या असेंब्ली लाईनवर. त्यात कुठे चूक झाली तर कॅन्सर व्हायला लागतो. आणि जर एखाद्या फॅमिलीमध्ये हे म्युटेशन हेरिडिटरी असलं, म्हणजे तीच BRCA1ची त्यांची कॉपीच चुकीची आहे, आणि त्यामुळे वडिलांनी मुलीला पास ऑन केलेली किंवा मुलीने मुलाला पास ऑन केलेली कॉपी चुकीची आहे, तर तिथे हेरिडिटरी कॅन्सरची रिस्क असते. हे आता खूप छोट्या नंबर्समध्ये एक्सटेन्सिव्ह जेनेटिक टेस्टिंग कॅन्सर जीन्सचं होतं. आणि आता आपण समजा कुठल्या जवळपासच्या हॉस्पिटलच्या ऑन्कॉलॉजी वॉर्डमध्ये गेलो
आणि 100 ब्रेस्ट कॅन्सर असलेल्या बायका बघितल्या तर कॅन्सर असलेल्या म्हणते मी, नॉट हेल्दी विमेन, हो. तर त्यातल्या अबाउट 5 बायकांना आपल्याला हेरिडिटरी कॅन्सर म्युटेशन दिसेल. उरलेल्या 95 बायकांना कॅन्सर हॅज हॅपन्ड बिकॉज लाईफ हॅपन्स. जेनेटिक मिस्टेक्स गेट अक्युम्युलेटेड ओव्हर पिरियड ऑफ टाइम आणि कॅन्सर होतो. सो कॅन्सरची तुम्ही फॅमिली हिस्ट्री बघताना काही स्पेसिफिक गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एकाच साईडला आहे का फॅमिली हिस्ट्री? माझ्या आत्याला कॅन्सर होता आणि मावशीला कॅन्सर होता, नॉट रिलेव्हंट बिकॉज दे आर 2 सेपरेट ब्लड लाईन्स. त्याच्यानंतर दुसरं बघायचं की तो कुठल्या टाईपचा कॅन्सर होता. सो ब्रेस्ट कॅन्सरची आपण हिस्ट्री बघत असलो तर ब्रेस्टचा कॅन्सर झाला होता, आईला झाला 78व्या वर्षी आणि मावशीला झाला 82व्या वर्षी. अगेन दॅट इज नॉट अ फॅमिली हिस्ट्री यू विल बी अलार्म बाय. कारण की जशी माणसं वयाने आपण वाढतो, आपण जेनेटिक एन्व्हायरमेंटला जास्त एक्सपोज्ड असतो, जेनेटिक म्युटेशन जास्त येतात. हीच फॅमिली हिस्ट्री कोणी सांगितली की माझी आई 32व्या वर्षी ब्रेस्ट कॅन्सरने गेली आणि माझ्या मावशीला 38व्या वर्षी कॅन्सर झाला, तिथे इट्स लाईक अ रेड फ्लॅग की तुम्ही विचार करावा. सो पोस्ट मेनोपॉझल ब्रेस्ट कॅन्सर खूप कॉमन आहे. जेव्हा तो प्री मेनोपॉझल म्हणजे मेनोपॉझ याच्या आधीच्या वयात आपण 20, 30, 40 वयाला दिसतो आणि फॅमिली हिस्ट्री दिसते, तिथे आपण म्हणतो हा एक रेड फ्लॅग आहे. दुसरं म्हणजे ओव्हेरियन कॅन्सर. आता हे ना मला गंमत वाटते आणि सगळीकडे जगात सगळीकडे वाटते की माणसांना ना त्यांना लंगचा कॅन्सर झाला, त्यांना जिभेचा झाला, त्यांना थ्रोटचा झाला, त्यांना सगळे कॅन्सर सांगता येतात. पण बायकांचे जे कॅन्सर आहे त्याच्यात कोणीही सांगत नाही की तो सर्व्हायकल कॅन्सर होता, युटेराईन कॅन्सर होता का ओव्हेरियन कॅन्सर होता. ही का इतकं औदासिन्य सगळीकडे दिसतं. म्हणजे ऑस्ट्रेलियातला पण ब्लोकियस ब्लोक म्हणतो की माय मॉम हॅड अ वुमन्स कॅन्सर डाऊन देअर. दॅट्स नॉट हेल्पफुल मेट. स्पेसिफिक बघायला हवं. सो ब्रेस्ट कॅन्सर बरोबर जातो तो इपिथिलियल ओव्हेरियन कॅन्सर म्हणजे ओव्हरीजच्या लायनिंगचा कॅन्सर. सो जर कोणाला ओव्हेरियन कॅन्सर झालेला असला पॅथॉलॉजिस्ट ते चेक करतात. सो द टाईप ऑफ पॅथॉलॉजी वन लुक्स फॉर इज हाय ग्रेड सिरस इपिथिलियल ओव्हेरियन कॅन्सर. हा कॅन्सर ओव्हरीजचा आहे आणि एपिथिलियल आहे, दॅट इज असोसिएटेड विथ ब्रेस्ट कॅन्सर. सो तुम्हाला यंग ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री आहे, ओव्हेरियन आणि ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री आहे. अ मेल विथ ब्रेस्ट कॅन्सर, पुरुषांना पण स्तनांचा कर्करोग होतो खूप स्मॉल नंबरमध्ये, पण तुम्हाला फॅमिली हिस्ट्री आहे ब्रेस्ट कॅन्सरची आणि मामा किंवा काकाला ब्रेस्ट कॅन्सर होता, दॅट इज अनदर बिग रेड फ्लॅग. आणि लवकर वयात होणारा प्रोस्टेट कॅन्सर पुरुषांना. मेनी मेन विल डाय विथ प्रोस्टेट कॅन्सर, नॉट फ्रॉम प्रोस्टेट कॅन्सर. सो यंग अग्रेसिव्ह प्रोस्टेट कॅन्सर जर पुरुषाला झाला असला तर हे 4 फॅमिली हिस्ट्रीमधले क्वेरीज तुम्ही म्हणू शकता की माझ्या फॅमिलीत जेनेटिक कॅन्सर आहे का. खूप बायकांनी श्वास रोखले असतील की त्यांच्या फॅमिलीत जेनेटिक कॅन्सर आहे. प्रोबॅबली ब्रेस्ट कॅन्सर सगळ्यांच्या फॅमिली हिस्ट्रीत आहे, माझ्या पण आहे, खूप जणांच्या असणार आहे. जर तुमच्या नसला तर मोस्ट लाईकली एक्सप्लेनेशनच तुम्हाला सांगितलं नाहीये है ना. लोक नाही सांगत ही गोष्ट ओपनली. आणि ब्रेस्ट कॅन्सर सारखी सर्जरी पीपल विल नॉट शेअर, or you can thank your parents that you really have good genes. पण अदरवाईज कॅन्सरची हिस्ट्री सगळ्यांना असणार आहे. सो हे झालं BRCA1, BRCA2 जेनेटिक टेस्ट. त्याबद्दल सो बेसिकली जर प्री मेनोपॉझल ब्रेस्ट कॅन्सर असेल तर देर इज अ हाय चान्स ऑफ बिंग इन द हेरिडिटी. जर पोस्ट मेनोपॉझल ब्रेस्ट कॅन्सर असेल तर त्याची शक्यता खूप कमी आहे. मग आता ना हे आपण अगदी असं ब्लॅक अँड व्हाईट नाही करू शकत, कारण काही BRCA1 जीन म्युटेशन असलेल्या बायकांना कॅन्सर होतच नाही. सो आपण असं म्हणतो की BRCA1, BRCA2 देअर हाय रिस्क ससेप्टिबिलिटी. एक फॉल्ट कॉपी जी आहे तुमच्या जीनची त्याच्यात चूक आहे, ती फॉल्टी आहे, दुसरी कॉपी वर्किंग आहे कदाचित. सो आपण असा विचार केला ना, म्हणजे पेशंट्सना चित्र काढून दाखवते, आपण सगळे इथे बसलोय, ज्याच्या एक कॉपीला BRCA1 आपल्याला वरच्या मजल्यावर जायचंय, तिथे कॅन्सर आहे, आपण इथे हेल्दी आहोत. ज्याला BRCA1 किंवा BRCA2 म्युटेशन आहे ना, तो त्या पायरीवर 4 पायऱ्या आधी चढून बसलाय. सो त्याला लवकर कॅन्सर होईल किंवा चान्सेस जास्ती आहेत. डझंट मीन प्रत्येक माणूस तिथे पोहोचणार आहे, पण जर तुम्हाला अशी फॅमिली हिस्ट्री असेल किंवा तुम्हाला स्वतःला यंग एजमध्ये कॅन्सर झाला तर आयडियलीच कॅन्सर पेशंटनी स्वतःचं टेस्टिंग करावं. कारण आपल्याला 2 कॉपीज आहेत. मुलांचं टेस्ट केलीत तुम्हाला कॅन्सर आहे म्हणून, ज्या मुलाची केलीत त्यांनी दुसरी तुमची हेल्दी कॉपी इनहेरिट केलेली असू शकते. सो इट्स ऑलवेज आयडियल ज्या माणसाला यंग ब्रेस्ट कॅन्सर आलाय त्यांनी स्वतःची जेनेटिक टेस्ट करावी. ती का करावी? कारण की जर तो हेरिडिटरी असला, तुम्हाला फॅमिली हिस्ट्री नसेल पण तुम्ही ओव्हेरियन कॅन्सरची रिस्क आहे आणि नियर मेनोपॉज तुम्ही प्रिव्हेंटेटिव्ह सॅल्पिंगो उफोरेक्टॉमी म्हणजे तुमच्या ओव्हरीज आणि फॅलोपियन ट्यूब्स काढणं हे करू शकता. आणि ओव्हेरियन कॅन्सर इज अ सायलेंट किलर, म्हणजे त्याला स्क्रीनिंग नाही आहे, ब्रेस्ट कॅन्सरला जास्ती स्क्रीनिंग आहे. सो जर तुमची फॅमिली हिस्ट्री असली तर कॅन्सर जेनेटिक टेस्टिंग, बिकॉज यू कांट क्युअर युअर जीन्स. पण याचा जर इफेक्ट कॅन्सर आहे तर देर आर थिंग्स यू कॅन डू टू प्रिव्हेंट. म्हणजे
प्रोफायलॅक्टिक बायलॅटरल मॅसेक्टॉमी एकदम काही बायकांना वाटू शकतं की दुसरं टोक झालं, पण त्या रेग्युलर ब्रेस्ट स्क्रीनिंग करू शकतात 6 महिन्यांनी. आणि ब्रेस्ट कॅन्सरचं असं आहे की तो जर लवकर पकडला तर त्याचा सर्व्हायवल रेट उत्तम आहे. सो बिईंग हायटन्ड अर्ली स्क्रीनिंग विल हेल्प. सो याच्यात कुठल्याही प्रकारचं असं आय सपोज वी आर नॉट ट्राईंग टू क्रिएट अ पॅरानोइया, पण ॲट द सेम टाइम क्रिएटिंग अवेअरनेस, कारण या रिस्क बद्दल तुम्ही तुम्ही आता जे काहीतरी म्हणाला करू की शकता. ब्रेस्ट कॅन्सर असणाऱ्या 95% म्हणजे बायकांपैकी 95% बायकांना नॉट नेसेसरली तो जेनेटिक Correct. त्याच्यातनं आला. सो तसं फक्त ओव्हेरियन आणि सर्व्हिकल बद्दल असा काही डेटा आहे का की हा, छान प्रश्न विचारला. सो आता आपण बायकांचा कॅन्सर म्हणलं ना की वर्ल्ड वाईड औदासिन्य असतं, तो त्यातला सर्व्हायकल कॅन्सर आहे, तो जेनेटिक नाहीच आहे. ओके तो ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाच्या एका व्हायरसमुळे होतो. सो आता सर्व्हायकल कॅन्सरवर व्हॅक्सिन निघालंय. येस सो सर्व्हायकल कॅन्सर इज नॉट अ जेनेटिक कॅन्सर अँड इट इज द मोस्ट कॉमन टाईप ऑफ गायनाकॉलॉजिकल कॅन्सर. त्याच्यानंतर तुमच्या गर्भाशयाचा कॅन्सर, नॉट रिलेटेड टू ब्रेस्ट कॅन्सर. जर आपण पॅथॉलॉजी गर्भाशयाच्या कॅन्सरची बघितली, त्याला म्हणतो एंडोमेट्रिओइड ॲडिनोकार्सिनोमा, म्हणजे एंडोमेट्रियल लायनिंगपासून सुरू झालेला तो कॅन्सर. सो इट इज डिफरंट टू ओव्हेरियन कॅन्सर. कॅन्सरचा दुसरा सिंड्रोम आहे ज्याच्याबद्दल तितकं बोललं जात नाही, पण तो BRCA1 BRCA2 पेक्षा कॉमन आहे, लिंच सिंड्रोम असं त्याचं नाव आहे. सो हिस्ट्री, फॅमिली हिस्ट्री ऑफ बावल कॅन्सर म्हणजे आतड्याचा कॅन्सर. हो आतड्याचा कॅन्सर ऐकलंय मी. मला बावल म्हटलं तर पटकन लक्षात नाही आलं. येस हां, सो मोठ्या आतड्याचा कॅन्सर हा पण जेनेटिक फॉल्टमुळे असू शकतो. सो डॉक्टर लिंच नावाचा डॉक्टर होता ज्याच्या लक्षात आलं की काही फॅमिलीजमध्ये आतड्याचा कॅन्सर, बायकांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर. सो दिस इज युटराईन कॅन्सर. ओव्हेरियन पण असू शकतो, पण प्रिडॉमिनंटली युटराईन. स्मॉल इंटेस्टाईन म्हणजे छोट्या आतड्याचा कॅन्सर, स्टमक कॅन्सर, हे सगळे क्लस्टरनी जातात. त्यामुळे डॉक्टर लिंचवरनं लिंच सिंड्रोम नाव दिलं. त्याच्यानंतर त्याचं नाव बदललं HNPCC, हेरिडिटरी नॉन पॉलिपॉसिस कोलोरेक्टल कॅन्सर. पण ते थोडं खोटं होतं, कारण या माणसांना पॉलिप्स होतात आणि पॉलिप्सचाच बावल कॅन्सर होतो, पुढे आतड्याचा कॅन्सर होतो. सो लिंच सिंड्रोम तुमची फॅमिली हिस्ट्री असेल की तुम्हाला 1 किंवा 2 किंवा जास्ती नातेवाईक आहेत ज्यांना आतड्याचा कॅन्सर झालाय आणि पुन्हा तरुण वयात झालाय, तर इंटरव्हेन्शनल गॅस्ट्रोएंट्रॉलॉजिस्ट किंवा कोलोरेक्टल सर्जनकडनं म्हणजे जेनेटिक टेस्ट करा, उत्तम. पण ती नसली अवेलेबल तर कॉलोनॉस्कॉपीज रेग्युलर, कारण दॅट इज द ओनली वे टू आयडेंटिफाय बावल कॅन्सर अर्ली. सो तुमची अशी फॅमिली हिस्ट्री असेल तर जेनेटिक टेस्टिंग तुमचा जीव वाचवू शकतं. बापरे. आणि ह्या इंडियामध्ये सरसकट इझिली अवेलेबल ऍक्सेसिबल आहेत अगदी टेस्ट तर ऍक्सेसिबल आहेत, पण स्क्रीनिंग पण खूप इझिली ऍक्सेसिबल आहे आणि तुम्ही तुमच्या Okay. डॉक्टरकडे गेलात तर ते सांगू शकतात. आणि याच्या पलीकडे कॅन्सर सिंड्रोम्स आहेत ते दे आर मच मोर रेअर. सो जर तुम्हाला झाले तर प्रोबॅबली युअर ऑन्कॉलॉजिस्ट विल बी व्हेरी अवेअर. म्हणजे गॉर्लिन सिंड्रोम म्हणून आहे ज्याच्यात खूप प्रकारचे बेझल सेल्स कार्सिनोमा म्हणजे आपले BCCs, स्किन कॅन्सर होतात, किंवा कावडन सिंड्रोम आहे P10 मुळे होणारा, किंवा असे बरेच रेअरर जेनेटिक डिसिजेस आहेत, पण त्यांचं अत्यल्प असतं प्रमाण. आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर हेरिडिटरी जास्त दिसतो आणि लिंच सिंड्रोम दिसतो. आणि ब्रेस्ट कॅन्सरमध्ये पण आता ना हे BRCA1 BRCA2 आणि सिंगल जीन्स आहेत, पण अगेन वी सेड कॅन्सर इज मल्टीफॅक्टोरियल. एन्व्हायरमेंटल ट्रिगर्स, आपण जेव्हा फॅमिली बघतो, या सिंगल जीनमध्ये मे बी मिस्टेक नाही आहे, पण फॅमिली मेंबर्स एकाच घरात राहतात, त्याच एन्व्हायरमेंटला एक्सपोज असतात, त्यांना व्हायरल इन्फेक्शन सिमिलर होतात. सो हे पण एकत्र जातं, एन्व्हायरमेंट पण फॅमिली मेंबर्सचं सिमिलर असतं. सो तुमच्याकडे जर जास्त ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री असली तर नक्की तुमच्या डॉक्टरला भेटा आणि स्क्रीनिंग करा. आणि आता कॅन्सर जेनेटिक टेस्टिंग नव्या टप्प्याला पोहोचलाय, कारण की ट्रीटमेंट थोडी पर्सनलाइज व्हायला लागली. म्हणजे ज्या बायकांना BRCA1 BRCA2 म्युटेशन आहे त्यांना PARP इन्हिबिटर नावाची थेरपी जी खूप लागू पडते ब्रेस्ट आणि ओव्हेरियन कॅन्सरसाठी. सो सून वी आर गोइंग, पूर्वी कॅन्सर एक शब्द होता, आता प्रत्येकाचा कॅन्सर वेगळा, त्याच्या म्युटेशन्सची सिग्नेचर वेगळी, आणि ते ट्युमर टेस्टिंग करून त्याला लागणारी ट्रीटमेंट पर्सनलाइज देता येऊ शकते. त्यामुळे एक ट्रीटमेंट सरसकट न वापरता स्पेसिफिक ट्रीटमेंट होते. करेक्ट. प्रेग्नन्सी टेस्ट बद्दल बोलला, कारण मी याच्याबद्दल बऱ्याचदा ना खूप वादविवाद ऐकलेत, म्हणून मला ते जरा अजून डबल क्लिक करावं असं वाटतंय. बऱ्याचदा ना आपल्याकडे निप टेस्ट वगैरे होतात, म्हणजे मिमी सारख्या मूवीमध्ये पण दाखवलं की ते त्याला डाऊन सिंड्रोम असण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे ते टर्मिनेट करायला हे म्हणतात पेरेंट्स, पण ती करत नाही आणि तो मुलगा नॉर्मल होतो. सो निप टेस्ट ज्या असतात त्या वर्सेस जेनेटिक टेस्ट ज्या आहेत ह्याच्यात काय फरक असतो आणि ॲक्युरसी कितपत असते ह्याची? हां, तर निप्ट टेस्ट जी आहे ना, म्हणजे NIPT, नॉन इन्व्हेजिव्ह प्रीनेटल टेस्ट असं त्याचं पूर्ण नाव आहे. सो जेव्हा बाळ आईच्या पोटात वाढत असतं तेव्हा बाळाचं थोडंसं सेल फ्री DNA आईच्या रक्तात मिसळत असतं. सो निप टेस्ट काय करते, आईच्या रक्तातलं सेल फ्री DNA मोजते
आणि ते मोजताना ती ॲक्च्युअल जेनेटिक मटेरियल वाचू शकत नाही, पण ती बघते की 2च कॉपी आहेत ना क्रोमोझोम 1च्या, 2च कॉपी आहेत ना क्रोमोझोम 2च्या, 2च कॉपी आहेत ना क्रोमोझोम 3च्या. सो हा जो डेटा आहे, हे जे तुकडे तुकडे फ्रॅगमेंट ऑफ DNA, सेल फ्री DNA दॅट्स ब्रोकन अँड मुव्हिंग फ्रीली, ते निप टेस्ट मोजते. आणि त्याच्यात जर त्याला असं दिसलं की 3 कॉपीज जेनेटिक मटेरियल क्रोमोझोम 21 साठी जास्त दिसतंय किंवा X साठी कमी करतंय, तर इट विल फ्लॅग की या बाळाला जेनेटिक कंडिशन असण्याची रिस्क आहे. पण निप्ट ही स्क्रीनिंग टेस्ट आहे. सो निप्ट इज नॉट डायग्नॉस्टिक. म्हणजे तीच तुम्हाला रिअल लो प्रोबॅबिलिटी ऑफ हॅव्हिंग डाऊन सिंड्रोम, हाय प्रोबॅबिलिटी ऑफ हॅव्हिंग टर्नर सिंड्रोम. पण त्याच्यानंतर जर तुम्हाला 100% डायग्नोसिस हवं असेल तर 2 टेस्ट असतात आणि त्या सगळीकडे होतात. पण नॉर्मल ऑब्स्टॅटिशियन गायनाकॉलॉजिस्ट नाही, त्याच्यासाठी तुम्हाला स्पेशलिस्टकडे जावं लागतं. प्रेग्नन्सीच्या मॅटर्नल फिटल मेडिसिन अशी ब्रांच आहे ऑब्स्टॅटिक्स मधली. सो ते काय करतात की एक अतिशय फाईन निडल आईच्या पोटातनं प्रेग्नन्सीला घालून स्मॉल अमाऊंट ऑफ बेबीज प्लसेंटा घेऊ शकतात. हे 11 आठवड्यापासून होतं. सो बेबीची नाळ किंवा वार जी आहे त्याच्यात सेम जेनेटिक मटेरियल असतं ज्यांनी बाळ बनलेलं आहे. सो ते त्याचं जेनेटिक टेस्टिंग करून देन दे कॅन शुअरली टेल यू की या बाळाला डाऊन सिंड्रोम आहे का नाही, टर्नर सिंड्रोम आहे का नाही. तुमची प्रेग्नन्सी थोडीशी अजून पुढे गेलेली असेल तर हे साधारण 16व्या आठवड्यानंतर, आणि दिस प्रोसिजर गेट सेफर कारण प्रत्येक या प्रोसिजरला गर्भपाताची रिस्क आहे थोडी. तर 16व्या आठवड्यानंतर बाळाच्या सराउंडिंग जे फ्लुईड असतं, निडल काढून ते फ्लुईड काढता येतं. त्या फ्लुईडमध्ये बाळाच्या सेल्स असतात स्किनच्या. बाळ तेच पाणी पित असतं, त्याच पाण्यात शू करत असतं. सो त्या ज्या सेल्स असतात त्याचं जेनेटिक टेस्टिंग करून तुम्हाला रिझल्ट मिळतो. सो निप टेस्ट इज स्क्रीनिंग. कुठल्या बाईचा मॅमोग्राम झाला तर त्याच्यावरून आपण कॅन्सर नाही डायग्नोज करणार. तुम्ही फक्त म्हणाल की इथे गाठ आहे, बायोप्सी करून बघितली पाहिजे. सेम वे निप टेस्ट स्क्रीनिंग, पण 100% डायग्नोसिस विल बी, याला म्हणतात इन्व्हेसिव्ह प्रीनेटल टेस्टिंग. आणि दॅट विल बी CVS, कोरियॉनिक व्हिनस सॅम्पलिंग ॲट 11 वीक्स और एमनिओसेंटेसिस ॲट 16. हे किती रिस्की असतं? तुम्ही मगाशी खूप नाही, चांगल्या सेंटर आणि तज्ञ डॉक्टरमध्ये केलं बरोबर केलं, विच जनरली पीपल दॅट आर ट्रेन्ड इन मॅटर्नल फिटल मेडिसिन आर व्हेरी गुड डॉक्टर्स आर डुईंग दिस. तर लेस दॅन 1% इज द रिस्क वी कोट. पण तरी देर इज रिस्क बिकॉज वाईल डुईंग दिस टेस्ट हेल्दी प्रेग्नन्सी पण जाऊ शकते ना, म्हणजे त्या बाळाला काही नाहीये. हा, सो 1% लेस रिस्क आहे. आणि कोणी करावं म्हणजे कारण हा टॉपिक घेतलाच तर आपण तो पूर्ण करावा म्हणून कोणी करावं? म्हणजे नॉर्मल प्रत्येक प्रेग्नंट बाईनी ही करण्याची गरज आहे का? ज्यांना भीती वाटते किंवा काही दिसतंय की आपल्या काहीतरी फॅमिली आहे, कोणी करावं जनरली? हे सांगायला ना मी आत्ता ब्रिस्बेनहून इथे येताना जी शेवटची केस बघितली तिचं उदाहरण देते. म्हणजे त्या बाईला आपण जेनी म्हणूया, जान्हवी म्हणूया, काय तुम्हाला आवडेल ते. शेवटी माणसं सगळीकडे सारखीच असतात, चेहरा मोहरा वेगळा, पण फायनली इट्स सेम पीपल, सेम इमोशन्स. सो जेनीला आम्ही बघितलं. शी वॉज रिफर्ड टू जेनेटिक्स कारण की 20 आठवड्याला मॉर्फॉलॉजी स्कॅन करतात. सो प्रत्येक प्रेग्नन्सीमध्ये डॉक्टर्स 2 वेळेला स्कॅनिंग करतात. आयडियली अराउंड 11-12व्या आठवड्यात टू सी बाळाच्या मानेच्या खाली काय फ्लुइड आहे आणि बाळ कसं दिसतंय. आणि 20 आठवड्याचा स्कॅन क्वाईट डिटेल असतो की ज्याच्यात बाळ खूप जास्ती फॉर्म, छोटंसं असतं खूप, पण तरी खूप जास्ती अवयव फॉर्म झालेले असतात आणि दॅट गिव्ज अस आयडिया. सो लेट से जेनी आपल्याकडे 20व्या आठवड्याला डॉक्टरकडे गेली तिच्या स्कॅन करायला. आणि ही आपण आयडियल सिच्युएशनमध्ये आहे असं म्हणूया. जेनीकडे हवी तेवढी लीव्ह आहे हे सगळं करायला. जेनीकडे खूप पैसे आहेत टेस्टिंग करायला. जेनी हॅज ॲक्सेस टू एव्हरीथिंग. सो जेनीनी स्कॅन केला 20 आठवड्याचा आणि त्या 20 आठवड्याच्या स्कॅनमध्ये असं दिसलं की त्या बाळाला व्हेंट्रिक्युलोमेगॅली आहे, म्हणजे त्याच्या ब्रेनमध्ये एक छोटीशी ॲबनॉर्मॅलिटी आहे. आता ती छोटीशी ॲबनॉर्मॅलिटी कशामुळेही असू शकते. खूप वेळेला इट रिझॉल्व्स बाय इटसेल्फ आणि तुम्हाला हेल्दी बाळ असू शकतं, ऑर इट कॅन प्रोग्रेस, ऑर इट कुड बी वन ऑफ द सायन्स की त्या बाळात काहीतरी जेनेटिक डिसऑर्डर आहे आणि तुम्हाला खूप गोष्टी दिसणार आहेत त्या बाळामध्ये नंतर. सो मग 20व्या आठवड्याला जेनी गावात थोड्याशा शहरापासून बाजूला राहत होती. जेनीचा डॉक्टर म्हणला की जेनी, हे मला शंका आहे, तुला मी मॅटर्नल फिटल मेडिसिनकडे पाठवतो आणि तू जेनेटिक टेस्टिंग पण करायला. सो जेनी आपल्याकडे आली आणि जेनीनी ऑल्सो एमनिओसेंटेसिस केली, ज्याच्यात तिच्या बाळाच्या सेल्स काढल्या. सो या एमनिओसेंटेसिस केल्यानंतर त्या सेल्स ग्रो केल्या. जेनीचं रक्त आणि जेनीच्या नवऱ्याचं रक्त या तिघांचं मिळून आपण ट्रिओवेस म्हणजे होल एक्झोम सिक्वेन्सिंग नावाची टेस्ट केली. त्यात असं कळलं की जेनीच्या ज्या एक्स क्रोमोझोमवर L1 कॅम नावाचं जीन आहे त्याच्यात मिस्टेक आहे. म्हणजे जेनीला 2 एक्स क्रोमोझोम आहेत, त्यातल्या 1 एक्स क्रोमोझोममध्ये ही फॉल्ट आहे आणि तिचं बाळ मुलगा होतं, त्याने ती फॉल्टी कॉपी इनहेरिट केली. सो त्या बाळाची जेव्हा त्या मॅटर्नल फिटल मेडिसिनकडे पाठवलं आणि ही टेस्ट केली
तेव्हा फिटल MRI केलं तेव्हा दिसलं की हा ब्रेन नीट फॉर्म होत नाहीये. आणि जेनेटिक टेस्टिंगनी पण आपल्याला सांगितलं की जेनी या कंडिशनची कॅरियर आहे आणि या बाळाला एक्स लिंक्ड हायड्रोकेफॅलस असं त्या कंडिशनचं नाव आहे, हे होणार आहे. सो जेनी वॉज ऑब्व्हियसली व्हेरी अपसेट. आता जेनी प्रेग्नन्सीत 28 आठवड्याला गेली, तर जेनी काय करणार? पण जर देशातला कायदा असा असेल की ही जेनेटिक टेस्टिंगची सुविधा आता अवेलेबल आहे आणि जेनी प्रेग्नन्सी त्या बाईची, शरीर त्या बाईचं, हे डायग्नोसिस तिला मिळालं आहे आणि जेनेटिक टेस्टिंगने आपल्याला ॲक्युरेट डायग्नोसिस दिलं आहे, तर जेनेटिक्सच्या या नॉलेजचा वापर वी कांट क्युअर दिस कंडिशन. सो तो डायग्नोसिस त्या एंडला होऊन जेनी प्रेग्नन्सी थांबवू शकते. सो देर आर कंट्रीज इन विच नाव द लॉज आर चेंजिंग. जसं जेनेटिक टेस्टिंग व्हायला लागलं आहे जास्ती, तसं की 20 आठवड्यानंतरच लोकांना कळायला लागलं आहे. आणि आपला देश खूप फॉरवर्ड आहे वेन वी टॉक अबाउट अबॉर्शन लॉज. आणि 32 वीक्स पर्यंत पेक्षा पण पुढे आलो आता आपण आलंय 32 वीक्स पर्यंत, हे मला माहित नव्हतं. सो आय न्यू अप टू 24 वीक्स. पण भारत कायमच अग्रणीवर राहिलाय. असे देश आहेत की जिथे जेन थेरपी अवेलेबल आहे, त्यातली काही स्टेट्स मांडतायत की बायकांना अबॉर्शनचा राईट हवा की नाही. सो हे जेनेटिक टेस्टिंग वापरता येऊ शकतं. तर आता आपण जेनीकडे लेट्स से, मी परत गेल्यानंतर जेनीला बघीन. नाव जेनी इज अ एम्पॉवर्ड वुमन. शी नोज शी इज अ कॅरियर. नेक्स्ट प्रेग्नन्सीला ती NIPT टेस्ट करू शकते आणि जिथे कळू शकतं की मुलगा आहे का मुलगी आहे NIPT टेस्टवर, मुलगी असली तर ती इन्व्हेसिव्ह टेस्ट करणार नाही, मुलगा असला तर ती करेल, त्याचं L1 CAM जीन टेस्ट करेल आणि जर पुन्हा हेच झालं असलं तर शी विल गो फॉर मिसकॅरेज. पण जेनी हॅज रिप्रोडक्टिव्ह चॉईसेस नाव. सो आता ही गोष्ट आपण ऐकली तर त्याच्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी सॉर्ट ऑफ नॅरो डाऊन करायला पाहिजेत. पहिले म्हणजे जेव्हा जेनीच्या डॉक्टरला दिसलं की तिथे थोडासा प्रॉब्लेम आहे, तर तिला पुढे रिफर करणं आणि जेनेटिक टेस्टिंग करणं. कारण की जेनेटिक्सचं कसं झालं आहे ना, की काही डॉक्टरांची क्षेत्र म्हणजे पीडियाट्रिक्स किंवा गायनाकॉलॉजी, ऑब्स्टेट्रिक्स, न्यूरोलॉजी किंवा डोळ्यांचे डॉक्टर यांना खूप जेनेटिक डिसीजेस बघायला मिळतात. पण 1, 2, 50, 500, 1000, लाख अशी जेनेटिक्सची व्याप्ती वाढली आहे. आणि त्या मानाने ट्रेंड जेनेटिसिस्ट, म्हणजे मी जेनेटिक काउन्सिलर आहे, सो व्हेंट्रिक्युलोमेगाली त्याचं काय डायग्नोसिस नाही करू शकत, अशाला जेनेटिक काउन्सिलर बघू शकते किंवा क्लिनिकल जेनेटिसिस्ट. सो डॉक्टर ऑलरेडी कशाचं तरी स्पेशलिस्ट आहे, पुढे 5 वर्ष जेनेटिक्स शिकलाय, अशा डॉक्टरांनी एकत्र येऊन गाईडलाईन्स करणं की असं झालेलं आहे तेव्हा काय करायला पाहिजे त्या प्रेग्नन्सीत, आणि सगळ्यांना क्लिअर आयडिया असणं की हाऊ टू मॅनेज दिस, आणि देन देशातले कायदे बदलणं. सो हे मल्टिपल लेव्हल्सवर बदललं तर जेनेटिक टेस्टिंग विल एम्पॉवर पीपल. आपण बऱ्याचदा ना जेनेटिक टेस्टिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलत असतो. नक्की टेस्टमध्ये ही ती सगळी 23 पुस्तकं वाचली जातात, म्हणजे 23 पेअर्स ऑफ बुक्स वाचल्या जातात का काय केलं जातं, का त्यातलं एकच बुक वाचलं जातं तर ठरवून काय असतं टेस्टिंग? कारण की जेनेटिक टेस्टिंगबद्दल बऱ्याचदा आपण ऐकतो, त्याच्याबद्दल एथिकल प्रश्न वाचतो, सगळं असतं. सो नक्की काय घडतं? सो आता आपण म्हणलं की आपल्याकडे हे 46 क्रोमोझोम्स आहेत आणि म्हणजे 46 आपल्या कॉप्या आहेत पुस्तकांच्या, आणि थोड्याशा इकडे तिकडे पुस्तकांच्या आणि कॉप्या विखुरलेल्या आहेत. दॅट इज आवर मायटोकॉन्ड्रियल जीनोम. म्हणजे तो फक्त आईकडनं येतो आणि त्याच्यात 37 जीन्स असतात फक्त. या सगळ्याचा मिळून आपण ह्युमन जीनोम म्हणतो आणि त्याची टेस्टिंग किंवा ते पुस्तक वाचणं म्हणजे जेनेटिक टेस्टिंग. आता देर आर व्हेरियस वेज यू कॅन डू इट. सो पहिले आपण जेव्हा जेनेटिक टेस्टिंग वॉज इन प्रिमिटिव्ह स्टेजेस, सेल डिव्हिजनच्या वेळेला मायक्रोस्कोप खाली क्रोमोझोम्स बघायचे आणि त्यात आपल्याला ही टेस्ट इज गुड इनफ टू डायग्नोज सर्टन व्हेरी वेल नोन जेनेटिक कंडिशन्स. ट्रायसोमी 21 म्हणजे 3 कॉपीज ऑफ क्रोमोझोम 21 विच इज डाऊन सिंड्रोम, दॅट कॅन बी डायग्नोस्ड अंडर द मायक्रोस्कोप. किंवा एक्स क्रोमोझोम एखाद्या स्त्रीला 2 नाही आहेत, फक्त एकच कॉपी आहे, सो दॅट्स टर्नर सिंड्रोम. सो ती अशी गोष्ट आपल्याला त्या पद्धतीने, म्हणजे याच्यात आपण काय केलं, पुस्तक उघडलंच नाही, आपण फक्त किती पुस्तकं आहेत ही मोजली. त्याच्यानंतर दुसरं जेनेटिक टेस्टिंग म्हणजे तुम्ही पुस्तक काढलं आणि ते वाचलं, पण ते अख्खी त्यातली इन्फॉर्मेशन नाही वाचली. तुम्ही म्हणलात की अरे या चॅप्टर्सची नावं अशा पद्धतीने सुरू होत आहेत किंवा इथे या पानांवर चित्र आहे, तुम्ही त्यातले पॅटर्न बघितले. सो जेव्हा तुम्ही डायरेक्ट टू कन्झ्युमर टेस्टिंग किंवा DTC जे आपण ऑनलाईन ऑर्डर करून करू शकतो, सो ते या प्रकारचं टेस्टिंग असतं ज्याच्यात ते ह्युमन व्हेरिएशन बघतात. सो आपल्या प्रत्येकाचं जेनेटिक मटेरियल सिमिलर असलं आणि सगळ्यांकडे ही 46 पुस्तकं आणि त्यातले तेच चॅप्टर त्याच जागेवर असायला हवेत, तरी DNA मध्ये थोडा फरक असतो. सो सिंगल न्यूक्लियोटाईड पॉलिमॉर्फिझम याचं त्याचं टेक्निकल नाव, म्हणजे थोड्या न्यूक्लियोटाईड ATGC मधले स्लाइट चेंजेस. सो दीज आर व्हेरिएशन्स इन आर जीन्स. आणि ही व्हेरिएशन्स बघतात लॉट ऑफ डायरेक्ट टू कन्झ्युमर टेस्टिंगला, म्हणजे
असे प्रश्न असले की माझी अँसेस्ट्री कुठली आहे, हम्म. किंवा तुम्ही सीआयडीचं उदाहरण हो. घेतलं तर हे डीएनए मॅच होतंय का, गुन्ह्याच्या जागी हो, मिळालेला हो. सॅम्पल और मेरा खून सेम आहे की डिफरंट, तर ती ही टेस्ट आहे, किंवा पॅटर्निटी टेस्ट. सो त्याच्यात तुम्ही ऍक्च्युअल चॅप्टर वाचत नाही आहात, तुम्ही हे सिंगल न्यूक्लियोटाइड पॉलिमॉर्फिझम चेक करताय की काय फरक आहे. आणि देन क्लिनिकल जेनेटिक टेस्ट, म्हणजे तुमच्या डॉक्टरला शंका आली की ही जेनेटिक कंडिशन तुमच्यात आहे, किंवा एखादं बाळ आहे जे आजारी आहे आणि त्याचं जेनेटिक टेस्टिंग केलं. सो त्यात मात्र शंका असलेले, की त्या बाळाचा जो फिनोटाईप म्हणजे प्रेझेंटेशन आहे त्याची शंका असलेले चॅप्टर्स तुम्ही ॲक्च्युअल घेता आणि वर्ड टू वर्ड वाजून काढता, त्याचं वर्ड काउंट बघता, म्हणजे इज देअर एनी जेनेटिक इन्फॉर्मेशन दॅट्स मिसिंग ऑर एक्स्ट्रा, और इज देअर एनी जेनेटिक इन्फॉर्मेशन दॅट इज म्युटेटेड. म्हणजे व्हेरिएशनच आहे, पण ते व्हेरिएशन अशा पद्धतीचं की ते जीन काम करू शकत नाही पुढे. The mutation is the one that stops the gene from working. Variation is what we all have. म्हणून तर आपण तिघं वेगळे दिसतोय, नाही तर आपण एकमेकांसारखे दिसलो असतो आणि वर्ल्ड वुड बी अ रिअली बोरिंग प्लेस. पण ह्या सगळ्यामध्ये किती सिमिलर जीन्स असतात सगळ्या माणसांमध्ये, म्हणजे जरी तो व्हेरिएशन आहे आणि ते डिफरन्सेस आहे तरी सिमिलॅरिटीज किती आहे, म्हणजे सो 99.9% ऑफ आर जीनोम इज सिमिलर टू इच अदर. म्हणजे आता तिघं आपण बसलो हो, इथे, हो. या तिघांचं 99.9% जेनोम सिक्वेन्स सेम सिमिलर. आहे. म्हणजे आता आपण हे अज्युम करतोय याच्यात की कुठल्याही आपल्या याच्यात बिग चंक्स ऑफ जेनेटिक्स आर नॉट मिसिंग ऑर एक्स्ट्रा, हा. पण कन्सिडरिंग वी ऑल थ्री आर हेल्दी विदाउट एनी major issues, it's a safe assumption to do that. So 99.9% आपला genome is similar, 99% genome is similar to the chimpanzee. So we are very very similar. Those little variations बापरे, is म्हणजे what. जे काही व्हेरिएशन दिसत आहे ते 0.01% एवढ्यामुळे एवढे व्हेरिएशन हो हो. आणि त्याच्यावरती आपण एवढा मार्क्स करतो. म्हणजे त्याच्यावरती आम्ही उच्च नीच वगैरे हे सगळं ठरवतोय. करेक्ट करेक्ट. बरोबर. आता आपण काही आजारांबद्दल बोलतो ना, की जसे प्रायमरीली आपल्याला हे लक्षात येतं की काही काही आजार जीन्स जेनेटिक्स मधनं पास होतात. असे काही स्पेसिफिक, म्हणजे आता आपण हे बोलत होतो ना की कधी केलं पाहिजे जेनेटिक टेस्टिंग, म्हणजे आता हे दिसतंय की त्यातल्या त्यात अवेलेबल आहे, पण हे कळत नाही. म्हणजे आता ते सतत ट्रेंड सारखं लोक Yeah. कुठलीही गोष्ट पिकअप करतात आणि मग वाटलं म्हणून जेनेटिक टेस्टिंग केलं. तर एक तर कधी करण्यासाठी फॅमिली हिस्ट्रीमध्ये अशा काय गोष्टी बघायला हा. पाहिजे, म्हणजे त्याचा काही पॅरामीटर लावता येईल का आपल्याला, की फॅमिलीमध्ये डायबिटीस बघा किंवा फॅमिलीमध्ये, मग असं काही पॅरामीटर्स देता येऊ शकेल का, की या पॅरामीटर्स वरती दोन्ही साईडच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये ट्रीमध्ये बघितल्यानंतर जर मला या गोष्टी आढळल्या तर आय शुड डू जेनेटिक टेस्टिंग. सो आता आपण मगाची जेनेटिक टेस्टिंग बद्दल बोललो, ते पहिलं आहे ते DTC, डायरेक्ट टू कन्झ्युमर टेस्टिंग. Okay. त्याची तुम्हाला जो रिझल्ट मिळणार आहे त्याच्यात तुमच्या ट्रेंड्स सांगणार आहेत तुमच्या हा. जेनेटिक्स बद्दल, आणि ती इन्फॉर्मेशन म्हणून माणसं घेतात, पण त्यात काही डायग्नोसिस नसतो. बरोबर. सो जर तुम्हाला ऍक्च्युअली एखाद्या जेनेटिक कंडिशनची काळजी आहे पर्टिक्युलरली तुमच्या फॅमिलीमध्ये, तर लुकिंग ॲट फॅमिली हिस्ट्री, वेदर इट इज अ सिम्पल ऑर कॉम्प्लेक्स जेनेटिक कंडिशन. सो ओके. सिम्पल जेनेटिक कंडिशन म्हणजे काय, ती एका सिंगल जीनमुळे होते, त्याचा तुम्ही इनहेरिटन्स पॅटर्न बघू शकता. आणि सिंगल जेनेटिक कंडिशन्स आर व्हेरी रेअर. म्हणजे कुठल्या? म्हणजे थॅलेसिमिया, मगाशी आपण एक्झाम्पल घेतलं. हम्म. सो सिव्हिअर अल्फा किंवा बीटा थॅलेसिमिया इज रेअर, दॅट इज जेनेटिक, इट इज फॉल्ट इन अ सिंगल जीन. हम्म. किंवा अनेक प्रकारच्या मस्क्युलर डिस्ट्रोफीज या सिंगल जीनशी रिलेटेड आहेत, आणि ते जर आपल्याला जीन फॉल्ट मिळाली असली तर त्याच्या मुलांना रिस्क किती हे होण्याची, इन मेनी केसेस 50%, हे तुम्ही क्लिअरली सांगू शकता. पुढे तुम्ही डायबेटीसचं उदाहरण दिलं, दॅट इज व्हॉट वी विल कॉल एज कॉम्प्लेक्स ऑर मल्टीफॅक्टोरियल इज द वर्ड वी यूज. म्हणजे त्याच्यात काय आहे, तुमचं जेनेटिक्सचं माप आहे, पण दॅट्स लाईक अ स्लिदर अख्ख्या सर्कलमधला. तुमचं एन्व्हायरमेंट आणि लाईफस्टाईल इज गोइंग टू प्ले अ मेजर रोल. हम्म. सो समजा आता आपण तिघांनी असं ठरवलं की लाईफ मॅश करणे का, हो. आपण ठरवलं व्यायाम नको करायला, खाण्यापिण्याकडे लक्ष नको द्यायला, आणि आपल्या तिघांनाही डायबेटीस होणार आहे, हा. तर व्हॉट प्रोबॅबली जेनेटिक्स विल डिसाइड इज, तो मला 30व्या वर्षी होईल, तुम्हाला 35व्या. पण दॅट इज नॉट डिसाइडेड बाय ओनली जेनेटिक्स. सो कमिंग बॅक टू युअर क्वेश्चन, बरेचसे आजार असे आहेत की ज्याला जेनेटिक प्रिडिस्पोजिशन असणार आहे, थोडं थोडं, पण लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स किंवा अदर थिंग्स, जीन्स इंटरॅक्ट विथ अदर जीन्स, जीन्स इंटरॅक्ट विथ एन्व्हायरमेंट, सो त्याचाही आपल्याला पगडा असणार आहे की हो. आपल्याला तो आजार होईल की नाही. सो डॉक्टरकडे कधी जायचं, तर तुमची अशी फॅमिली हिस्ट्री आहे की तुमच्या आजोबांना वडिलांना असा एक आजार होता जो तुम्हाला नक्की माहिती आहे की संक्रमित झाला आहे तुमच्या फॅमिलीमध्ये. सो हाच प्रश्न प्रोबॅबली स्वतःला विचारायला हवा, कारण की फायनली जेनेटिक टेस्ट ऑर क्लिनिकल जेनेटिक टेस्ट इज a quest to find an answer. What's the clinical indication?
ही टेस्ट करण्यासाठी इंडिकेशन काय आहे आणि तशी क्लिनिकल जेनेटिक टेस्ट करण्यासाठी जर तुम्हाला त्याची भीती असेल की तुमच्या फॅमिलीत 2-3 माणसं आहेत ज्यांना मोटर न्यूरॉन डिसीज झाला आहे, न्यूरोलॉजिकल हंटिंग्टन्स डिसीज झाला आहे, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरला जाऊन भेटू शकता आणि विचारू शकता की माझी याची रिस्क काय आहे आणि त्याची टेस्ट होऊ शकते का. ओके, काहीतरी आणि मुळात ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. काय काय जेनेटिक डिसऑर्डर्स असू शकतात हो. बेसिक. तशा तर काही आहेत. हां. वेन वी आर टॉकिंग अबाउट 20,000 जीन्स, आपल्याला अबाउट 5,000 जीन्स जे काम करत नाहीत त्याच्यावरनं रेअर आणि कॉमन अशा जेनेटिक कंडिशन्स आहेत. सो तुमची फॅमिली हिस्ट्री आणि त्याचं डायग्नोसिस तिथे इम्पॉर्टंट ठरतं. ओके. आणि आपल्याकडे असा काही डेटा नसेल ना की या पद्धतीच्या गोष्टी जास्त जेनेटिक्समधनं पास ऑन होतात. म्हणजे तुम्ही आता थॅलेसेमिया सारखे उदाहरण सांगितली, तसं असं काही इंडियन पॉप्युलेशनमध्ये असं काही असू शकेल का की या गोष्टी या पॉप्युलेशनसाठी जास्त पास ऑन होतात जेनेटिकली किंवा असं सो म्हणजे प्रत्येक पॉप्युलेशन थोडंसं वेगळं असणार आहे हो. इन द प्रिव्हेलन्स ऑफ द कंडिशन यू Yeah. सी. पण अदरवाईज आपण जसं म्हणलं 99.9% आपला जिनोम इज सिमिलर. Yeah. So we are all going to have with little more or little less numbers same conditions. आता आपण बऱ्याचपैकी आजारांबद्दल आणि जेनेटिकली पास होणाऱ्या या गोष्टींबद्दल येस आजारांबद्दल आणि जेनेटिकली पास होणाऱ्या या गोष्टींबद्दल बोलतोय. तर फक्त जेनेटिक्समधनं जीन्समधनं आजार आणि या गोष्टीच पास ऑन होतात का? कारण हे कायम असं पडतं की प्रश्न पडतो की स्वभाव पास ऑन होऊ शकतात का किंवा हुशारी किंवा ते नाही म्हणतात की या फॅमिलीमध्ये गायनाची हिस्ट्री आहे, सगळे गायक आहेत, त्यामुळे नवीन जन्माला आलेलं बाळ म्हणजे क्वालिटीज अशा काही गोष्टी सुद्धा जेनेटिकमधनं पास होतात का? याला ना असं आपण म्हणू शकतो की जेनेटिक्स ब्लूप्रिंट आहे जी प्रोटीन तयार करते. ओके. पण आता आपण हुशारी किंवा अशा गोष्टी घेतल्या तर ती काही सिंगल जीन प्रॉडक्ट नाहीये. इट इज सम टोटल ऑफ आय सपोज तुमच्या वेगवेगळे काही लोक हॅव स्पेशल ओरिएंटेशन, कुणाची मेमरी खूप छान आहे, कुणाचं अॅनालिटिकल स्किल्स खूप छान आहे आणि म्युझिकल टॅलेंट तर कधी कधी लोकांना नॉन सिंगिंग बॅकग्राऊंडमधनंही आलेलं असतं. सो नेचर आणि नर्चर या दोन्ही गोष्टी आहेत. सो जेनेटिक्सने आपल्याला घडवलं, पण त्याच्यानंतर आपले एक्सपिरियन्सेस आपल्याला शेप करतात आणि एक्सपिरियन्सेस आणि आपल्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट. सो आपण स्वभाव वगैरे असं म्हणलं, खूप वेळा स्वभाव इज लर्न्ड बिहेवियर आणि असंच आपण अँझायटी वगैरेच्या बाबतीतही म्हणू शकतो किंवा आर्थरायटिस वगैरे सारख्या ज्या कंडिशन्स आहेत की तुम्हाला जर फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह असेल त्याचा तर तुम्हाला 20% जास्त शक्यता आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये अँझायटी असेल वगैरे अशा गोष्टींची. पण व्हेरी फ्यू मेंटल हेल्थ कंडिशन्स लाईक सिझोफ्रेनिया हॅव अ सिंगल जीन कॉज. पण अदरवाईज आपण त्या फॅमिलीला असं क्लस्टर बघतो, पण आपण असं नाही म्हणू शकत की या जीन फॉल्टमुळे हा स्वभाव आहे किंवा या जीन चेंजमुळे हे सगळेजण हुशार आहेत. नाहीतर मग आपण असं म्हणायला लागू ना, ओंकार डिझायनर बेबीज, की मला इतका IQ असलेलं असं करणारं असं गाणारं मूल पाहिजे. तर तशी जीन्स आपल्याला नाही माहिती की दे कोड फॉर अ पर्टिक्युलर ट्रेट. वाव. म्हणजे ऍक्च्युली मला 2 प्रश्न सुचतात म्हणण्यापेक्षा असे ब्लिंक होत आहेत माझ्यासाठी. एक तर म्हणजे हे जे डिझाईन बेबीजबद्दल मध्ये अचानक आता बेबीज डिझाईन होतील आणि सगळं ऑब्लिव्हियन सारख्या मूवीजमधनं ते हवेत येणार आहेत असं वगैरे ते काही दिसत होतं, ते एक आपण बोलू शकलो तर. आणि दुसरं म्हणजे अल्झायमर आणि स्किझोफ्रेनिया सारख्या गोष्टी बोललो, डिमेन्शिया. सो ह्या बाबतीत जेनेटिक्सचा वापर कसा करू शकतो, म्हणजे जेनेटिक स्टडीजचा आपण वापर करून काही अर्ली डिटेक्शन होऊ शकतं का? दॅट इज वन. आणि त्याला काही टेस्ट आहेत का? सो अगेन अल्झायमर जर काही फॅमिलीमध्ये खूप लवकर होत असेल, सो डिमेन्शिया खूप ब्रॉड टर्म आहे, अम्ब्रेला टर्म, आणि त्याच्या अंडर खूप वेगवेगळ्या टाईपचे न्यूरोलॉजिस्ट म्हणतील की डिमेन्शिया येतात. म्हणजे अल्झायमर डिसीज इज द मोस्ट कॉमन. पण देन यू हॅव फ्रंटोटेम्पोरल डिमेन्शिया, ज्या प्रकारात ब्रेन अफेक्ट झालेला आहे तसा. लेवी बॉडी डिमेन्शिया म्हणून वेगळ्या प्रकारचा डिमेन्शिया येतो. तर यातले काही अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत ते सिंगल जीन कॉझेस आहेत. आणि बिकॉज ते सिंगल जीन कॉझेस आहेत, तुम्हाला माहिती आहे की जर आईवडिलांना ते जीन होतं तर मुलाला 50% रिस्क आहे. पण सिंगल जीन कॉझेस ऑफ अल्झायमर डिसीज, 3 जीन्स आपल्याला माहिती आहेत जे टेस्ट करता येतात, ते खूप लवकर सुरू होतो तो डिमेन्शिया. म्हणजे 30-40तच सुरू होतो. सो जर तुम्हाला 2 किंवा 3 नातेवाईक आहेत 55व्या वर्षाच्या आधी डायग्नोज झालेले. अदरवाईज आपल्या सगळ्यांचीच आयुर्मर्यादा वाढली आहे. आवर कार्डियाक हेल्थ इज नॉट व्हेरी गुड आणि त्यामुळे ब्रेनमध्ये ब्लड सप्लाय न होऊन किंवा व्हॅस्क्युलर टाईप ऑफ डिमेन्शिया. आता तो जेनेटिक आहे का? तर येस अँड नो. कार्डियाकचे जेनेटिक्समधले काही फॅक्टर्स आर मल्टीफॅक्टोरियल आणि मग त्याच्याशी रिलेटेड होणारा व्हॅस्क्युलर डिमेन्शिया पण फॅमिलीत चालतो, पण एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समुळे पण होतो.
सो त्याला अशी वेगळी टेस्ट तुम्ही नाही करू शकत, पण सिंगल जीन अल्झायमर्ससाठी टेस्ट करता येते. आता ह्या ज्या सगळ्या न्यूरोलॉजिकल कंडिशन्स आहेत ना, ज्याचं जेनेटिक टेस्टिंग आहे, म्हणजे मोटर न्यूरॉन डिसीजची आपल्याला काही जीन्स मिळाली आहेत, त्याच्यात खूप एथिकल प्रश्न आहेत की करावं की नाही. आणि हे जेनेटिक टेस्टिंग जसं अवेलेबल होतं आहे, लेट्स एखादा 18 वर्षाचा मुलगा किंवा मुलगी आहे आणि त्याला कळलं की माझ्या घरात हा आजार आहे, माझ्या वडिलांना हंटिंग्टन डिसीज होता, 50% रिस्क आहे मला, तर 18व्या वर्षी त्यांनी शोधावं का की 45व्या वर्षी त्याला हे जेनेटिक आजार होणार आहे. हा खूप डीप डायलेमा आहे आणि तो डॉक्टर म्हणला म्हणून ही टेस्ट नाही केली पाहिजे. किंवा आयडियल टाइम या गोष्टींचं टेस्ट करायला इज वेन द पर्सन वॉन्ट्स टू फाइंड इट. म्हणजे असं आहे की त्याला मूल होण्यासाठी आपण म्हणलं आता प्रेग्नन्सीमध्ये ऑप्शन्स आहेत की त्याला तो निर्णय घेतो की मला मूल व्हावं की नाही, कारण माझ्या घरात हा असाध्य आजार आहे. तर मग मी फाइंड आउट करतो माझ्याकडे ही जीन फॉल्ट आहे की नाही, आणि मग मी टेस्ट करू शकेन मला प्रेग्नन्सी राहिली तर, पुरुष किंवा बाई कोणी, ॲम्निओसेंटेसिस किंवा CVSने, आणि मग मी ती प्रेग्नन्सी टर्मिनेट करेन जर प्रेग्नन्सीला हे असलं तर. सो हे तज्ज्ञ जेनेटिक्सच्या माणसाकडनं चर्चा करून केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आता आपण मगाशी जेनीचं उदाहरण घेतलं, जेनेटिक गिल्ट इज अ ह्यूज बर्डन, आणि ते सगळीकडे बघायला मिळतं की स्पेशली आया तर एक्स लिंक कॅरियरच्या जिथे मुलांना तो आजार होतो आणि नंतर आईला कळतं की ती कॅरियर होती, आया कोसतात स्वतःला, त्यांची खरं काही दोष नसतो, ते काही स्वतःचं जीन बदलू शकत नाही ना, त्यांच्या वागण्यामुळे हे काही झालेलं आहे. पण यामुळे लग्न तुटतात, रिलेशनशिप्स तुटतात, आणि मदर्स ब्लेम देमसेल्स थ्रू आउट देअर लाईफ की माझ्यामुळे हे असं झालं. सो त्याच्यात खूप एथिकल डायलेमा आहे की ह्या टेस्ट कराव्या का. आणि दुसरं, आता आपल्याला होल जिनोम सिक्वेन्सिंग इव्हन लहान मुलाचं करता येतं, म्हणून करावं का, कारण की ते लहान मूल, त्याला चॉईस नाही आहे त्याच्या जेनेटिक इन्फॉर्मेशनला, ती शोधून करायची काय. 18व्या वर्षी ते म्हणून मला हे काय माहीतच, मला नाही माहिती हवी आहे या कशाची. किंवा माणूस कदाचित वेगळ्या कुठल्या गोष्टीमुळेही तो आजार व्हायच्या आधी जाऊ शकतो. सो हा खूप एथिकल डिबेट आहे, आणि त्याच्यासाठी जेनेटिक्समध्ये ट्रेंड प्रोफेशनल्सशी किंवा जेनेटिक काउन्सिलरशी बोलणं की तुमची परिस्थिती, आणि ही क्विक टेस्ट नसणं, पण त्याचं ड्रॉन आउट प्रोसेस असणं की सगळे प्रोज अँड कॉन्सचा विचार करून तुम्ही हे जेनेटिक टेस्टिंग करा, कारण दॅट इज गोइंग टू गिव्ह यू अ डेफिनेट डायग्नोसिस. हे किती इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एकतर जेनेटिक्स तुम्हाला या पद्धतीची माहिती उपलब्ध करून देऊ शकतं फ्युचरबद्दलची किंवा तुमच्या स्वतःबद्दलची, जी कदाचित तुमची एक अंडरलाईंग डिसीजबद्दलची असू शकेल, ज्याने कदाचित मदतही होऊ शकेल, पण त्यामुळे एन्झायटी सुद्धा वाढू शकते, अननेसेसरीली पॅरानोइया क्रिएट करू शकतं एखाद्या गोष्टीबद्दलचं. त्याच्यामुळे ते जरी इंटरेस्टिंग टूल आहे तरी काय पद्धतीनं तुम्ही वापरता हे जास्त महत्वाचं आहे. बरोबर आहे. आणखीन एक जेनेटिक्स बद्दलचा मुद्दा येतो, ते म्हणजे एपिजेनेटिक्स. म्हणजे आमच्याही काही जुन्या एपिसोड्समध्ये बऱ्याच डॉक्टरांनी एपिजेनेटिक्स बद्दलचा उल्लेख केला होता. तर नक्की काय असतं एपिजेनेटिक्स, याबद्दल बोलू शकलो आपण. ही नवी ब्रांच आहे जेनेटिक्सची, ज्याच्याबद्दल आपण शिकतोय जास्त. सो इतक्या वेळ आपण बोलत होतो की क्रोमोझोम्स, जेनेटिक कोडमध्ये म्युटेशन किंवा पॅथोजेनिक व्हेरियंट निघतं. एपिजेनेटिक्समध्ये तुमचा कोड नाही बदलत. सो तुमची जीन्स आर स्विच्ड ऑन अँड ऑफ ॲट व्हेरियस टाइम्स. आपण आयुष्यात डायबेटीस झाला फॉर एक्झाम्पल, काही जीन प्रकट होती, काही जीनवर वेलक्रो लागलं आणि ते थांबवलं. तर तुमचा जेनेटिक कोड प्रत्येक वेळेला नाही बदललेला, किंवा तुमच्या मुलांना पास होतोय तो जेनेटिक कोड नाही बदलला. पण आपल्या शरीरात अशी मेकॅनिझम्स आहेत, मिथायलेशन प्रोसेस इज वन, की ज्याच्यामुळे ती झिप त्या जीनचं कॉपी करण्याची बंद होते. सो एपिजेनेटिक म्हणजे जेनेटिक कोडच्या बाहेरचे फॅक्टर्स जे तुमचं जेनेटिक एन्व्हायरमेंट इन्फ्लुअन्स करतात. सो आपण थोडंसं एक्झाम्पल घ्यायचं, आणि काही खूप इंटरेस्टिंग स्टडीज याच्यातनं येत आहेत. सो जे सर्व्हायव्हर्स आहेत दुष्काळाचे म्हणा, किंवा ऑस्ट्रेलियातनं मी आली आहे तर तिथे ॲबोरिजिनल पॉप्युलेशनवर खूप स्टडीज झालेले आहेत की ट्रॉमा होता त्यांना जेव्हा सेटलमेंट झाली, त्यातले बऱ्याच फॅमिलीज विस्थापित झाल्या, त्यांचे राहण्याचे जे त्यांचे तरीके होते राहण्याचे ते सगळे डिस्टर्ब झाले. सो या आजी एखाद्या मुलाची तेव्हा प्रेग्नंट होती, तर तिच्या पोटातल्या आईचे सगळे एग्स त्या आईच्या पोटात तयार झालेले आहेत. सो त्यात काही असे चेंजेस झाले की वी आर सीइंग नाव द ट्रॉमा पास्ड ऑन द जनरेशन टू थर्ड जनरेशन, की देर इज मोर हायर पर्सेंटेजेस ऑफ मेंटल हेल्थ हिस्ट्री. सो असं म्हणलं जातं की हा एपिजेनेटिक चेंज आहे. किंवा जे सर्व्हायव्हर होते होलोकॉस्टचे नाझी कॅम्प्स, त्यांची ग्रँडचिल्ड्रन
वी सॉ दॅट दे वेर मोर प्रोन टू अगेन मेंटल हेल्थ प्रॉब्लेम, कारण तेव्हा त्यांनी जे सफर केलं हा जेनेटिक कोडमधला चेंज नाही आहे, पण जे ऑन ऑफ झालं ते थोडं वेगळं झालं. खूप ॲडव्हान्सिंग ब्रांच आहे आणि खूप गोष्टी आपण एपिजेनेटिक्समधनं शिकतोय, पण अगदी बेसिक बघायचं झालं तर कोडमधला चेंज नाही. Outside कोर the- नाही बदललंय, ते तसेच आहेत, ते तसेच पास ऑन झालेत, फक्त काही सर्टन सिच्युएशन्समुळे ते ऍक्टिव्हेट होतात आणि काही वेळेस नाही होतात. करेक्ट. सो असं आपल्या ह्याच्यात म्हणलं जातं की फॅट डिस्ट्रीब्युशन. जर तुमची आजी किंवा पणजी दुष्काळात होती तर ते खालच्या जनरेशन्सची टेंडन्सी फॅट जमवून ठेवण्याची जास्त झाली, कारण की दॅट वॉज द हो, कारण शरीराला त्यावेळेस सवय लागली ते साठवून हो, ठेवण्याची. कारण माझी आई असं म्हणते खरं तर, काही म्हणते की माझ्या म्हणजे मी जेव्हा लहान असेल बाईच्या पोटात तेव्हा ते म्हटली तेव्हा मला खायला नाही मिळालं म्हणून तू खादाड झालंस. हे justification म्हणून ठीक आहे. नाही, त्याच्यात लॉजिक आहे, पण प्रोबॅबली नॉट आईच्या पोटात असताना. आजी प्रेग्नंट असताना म्हणजे हे 3-4 जनरेशन्स खाली येतात चेंजेस, असं आपल्याला दिसलं. आणि काही स्टडीज आहेत ज्यांनी लोकांनी बघितलं की स्प्रिंगमध्ये झालेली बाळं आणि दुष्काळात झालेली बाळं यांच्यात काही फरक आहे का. सो नवं फील्ड आहे. ओके, खूप. Wow. आणि मला हे विचारायचं कारण की हे सगळं जेनेटिक स्टडीज आणि ह्याच्यासाठी खूप खर्च आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे जनरली म्हणजे जे काही रिसर्च आम्ही ह्या एपिसोडचा रिसर्च करताना म्हणजे होतं तर सगळे रिसर्च पेपर्स आहेत मोस्टली डेव्हलप कंट्रीजमधले आहेत, म्हणजे आणि मोस्टली डेव्हलप कंट्रीज आहेत, ओकेशन्स आहेत, सो वेस्टर्न कंट्रीज आहेत. सो आपला म्हणजे साऊथ ईस्ट एशियन जो किंवा साऊथ एशियन आपण जे पॉप्युलेशन आहे ह्याच्यावरती काही स्टडीज आहेत का? सो खूप डिस्क्रिमिनेशन आहे. आपण म्हणतो जेनेटिक टेस्टिंगमुळे पण डिस्क्रिमिनेशन होईल, पण जेनेटिक डेटामध्ये खूप डिस्क्रिमिनेशन आहे. आत्ता आपल्याला जो डेटा मिळाला आहे किंवा ज्याला आपण व्हेरिएशन म्हणतो किंवा म्युटेशन म्हणतो, ती सगळी माहिती जसं तुम्ही म्हणलात तशी कोकेशियन पॉप्युलेशनमधून आली. खूप कमी माहिती आहे आपल्याला मायनॉरिटी एथनिक ग्रुप्स, म्हणजे आपण मायनॉरिटी नाही होत ॲक्च्युली, आपण जगातले 27% रिप्रेझेंट करतो आणि सेम इज विथ साऊथ ईस्ट एशियन्स किंवा बाकीच्या गोष्टी, पण त्यांच्याबद्दलचा जेनेटिक डेटा आहे तो अतिशय कमी आहे. तर वर्ल्ड वाईड जसं जास्ती जेनेटिक टेस्टिंग होईल तसं होईल. हो. एक आमच्याकडे ऑस्ट्रेलियामध्ये युनिव्हर्सिटी ऑफ क्वीन्सलँडनी स्टडी केला होता की ज्याच्यात त्यांनी 200 लोक भारतीय, पाकिस्तानी, श्रीलंकन आणि बांगलादेशी हार्ट हेल्थसाठी रिक्रूट केली. आणि मग त्यांचे हार्ट मार्कर्स म्हणजे कोलेस्ट्रॉल, BP या गोष्टी आणि सिंगल जीन कॉझेस ऑफ हार्ट डिसीज ऑल्सो बिग एरिया की ज्याच्यात मल्टीफॅक्टोरियल कॉजेस आहेत, पण सिंगल जीन पण कार्डिओमायोपॅथी, लॉंग क्यूटी सिंड्रोम, भरपूर आजार आहेत की जे एका जीनच्या फॉल्टमुळे होतात. तर हे सगळे मल्टीफॅक्टोरियल आणि सिंगल जीन 200 लोकांचा जेनेटिक डेटा बघायचा, कारण की आपण आता कोलेस्ट्रॉलच्या लेव्हल, BPच्या लेव्हल हा सगळीकडनं नाही आलेला डेटा. हा ॲक्च्युअली जी स्केल आहे ती एका अमेरिकेतल्या व्हिलेजमधनं आली आहे जी आपण वापरतोय. सो देर इज अ बिग डिस्पॅरिटी इन जेनेटिक डेटा दॅट इज अवेलेबल नाऊ. खूप आहे, पण तो आपला सगळ्यांचा नाही आहे. सो एक दिवस मे बी आपल्याला कळेल की सगळी जीन्सचं स्पेलिंग आयडियल काय आणि म्युटेशन काय आहे आणि व्हेरिएशन्स काय असतात फॉर ऑल एथनिसिटी. Wow. पण वी आर नॉट आता देअर आपण ती इन्फॉर्मेशन जरी ऍक्सेस करत असलो तरी नॉट नेसेसरीली आपल्यासाठी तो योग्य रेफरन्स पॉईंट हो. आहे. म्हणजे आता तो एक रेफरन्स पॉईंट म्हणून आपण गृहीत धरतो आहोत. म्हणजे आता मध्यंतरी जे BMIs बद्दलचं पण झालं की आपल्यासाठीच ते रेलेव्हंटच नाही आहे. तर व्हाईट कोकेशियन स्वीडिश मेन्स आहेत हो, ऍक्च्युअली. तर बरोबर त्याच्यामुळे आहे. तो इन्फॉर्मेशन म्हणून ओके आहे, पण नॉट म्हणजे ते इंटरप्रिटेशनच म्हणायला लागेल त्याला. खरं तर ते आपल्यासाठीचा योग्य आहे की नाही ते चुकीची फुटपट्टी आहे. हो, चुकीची फुटपट्टी आहे. आपले जेनेटिक चा अभ्यास करून खरं तर मग त्याच्यासोबत कम्पेअर केलं ॲब्सोल्युटली. आणि या सगळ्या जेव्हा स्टडीज होतील त्यांनी आपल्या मेडिकल सायन्सच्या डायग्नोसिसवरती पण फरक पडेल ना मेजर. कारण का हार्टच्या बाबतीत जर आपण आत्ता जी बॅरोमीटर वापरतोय आपण ते सगळे जर एका पर्टिक्युलर एथनिसिटीच्या एका पर्टिक्युलर ग्रुपचे जर वापरत असू तर दे मे चेंज, कारण आपले DNA ची हिस्ट्रीच वेगळी आहे. खरं तर गव्हर्नमेंटनी ह्याच्यावरती पैसे घालून खरं तर रिसर्च करायला पाहिजे ना. म्हणजे कारण का इंडियन नेक्स्ट पॉडकास्टचा छान विषय होऊ शकतो जर तुमच्याकडे कोणी असा पाहुणा येणार असेल जर तर. इंडियन गव्हर्नमेंटमधनं कोणी बघत असेल तर प्लीज याच्यात पैसे घालून रिसर्च करा, कारण गरजेचं आहे. म्हणजे आय थिंक वी डिझर्व टू बी ट्रीटेड बेटर अँड विथ बेटर नॉलेज, विथ बेटर इन्फॉर्मेशन. सो आत्ता मला एक शेवटचा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, कारण
आत्ता जेनेटिक्सबद्दल अवेअरनेस तसा वाढत चालला आहे. D2C टेस्ट आणि किट्स अवेलेबल झाल्या आहेत आणि आपण बऱ्याचशा शार्क टँकमध्ये ते बघतो की असं आहे, घरी येतं वगैरे. तर हे कितपत करणं गरजेचं आहे? कारण का काय होतं, बऱ्याचदा नाही ती इन्फॉर्मेशन आली म्हणजे ते आत्ता जे याच्या कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग या मॉनिटर्समुळे जे झालं की कशाने लोक माझी ह्यांनी शुगर स्पाईक होते, त्यांनी शुगर स्पाईक होते, तसं मी जेनेटिकच्या बाबतीत टेस्ट करून नाही ती इन्फॉर्मेशन घेऊन मला अननेसेसरी भीती वाढवण्याचं कारण आहे का? तर कोणत्या बाबतीत वापरल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी नाही, काही गरज नाही. उगाच ते आहे अवेलेबल म्हणून वापरायची गरज नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे म्हणून खाल्लं पाहिजे असं काही नाही. बरोबर आहे. तर क्युरिओसिटी, माणसाला क्युरिओसिटी, आपण ह्युमन्स उत्क्रांती आपण अशी म्हणू शकतो की आपण कुठनं आलो, काय होणार आहे याची आपल्याला खूप क्युरिओसिटी असते. सो D2C टेस्ट, अँसेस्ट्री किंवा तुमचे पर्सेंटेजेस की तुम्हाला किती चान्स आहे अल्झायमर्स होईल वगैरे, याचा टेस्टिंग लोक करत राहणार. फक्त ती काय उद्देशाने केली आहे याच्यात माणसाने विचार केला पाहिजे की मी जर याचा सगळ्याचा हेल्थ अँझायटी, पीपल गेटिंग कॉन्शियस अबाउट ऑर व्हेरी वरीड अबाउट देअर हेल्थ, जर हा पर्पज असेल तर नका करू. आणि जर क्लिनिकल इंडिकेशन असेल तर जरूर तुमच्या डॉक्टर्सना भेटा, स्पेशलिस्ट डॉक्टरशी बोला आणि विचारा. आणि ते जेनेटिक टेस्टिंग मात्र तुमच्या हेल्थ केअर प्रोफेशनल बरोबर अरेंज करा. कारण की ते बघू शकतील की ही जीन टेस्ट बरोबर आहे ना, ती फक्त म्युटेशन्स करते का, जीन डिलिशन डुप्लिकेशन्स पण बघते, कॉपी नंबर व्हेरिएशन पण बघते. सो ही परिपूर्ण टेस्ट आहे का आणि ही तुमच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे का, तुम्हाला फॅमिली हिस्ट्री असली तर. सो गोईंग बॅक टू बेसिक्स, व्हॉट्स द क्लिनिकल इंडिकेशन. मला वाटतं आता आजच्या एपिसोड नंतर लोक त्यांची वंशावळ काढणार आहेत आणि प्रत्येक पिढीमध्ये काय काय आजार होते. म्हणजे आय थिंक हे केलं पाहिजे. म्हणजे आपण हे फार कदाचित सिरियसली घेत नाही. आपण जर आपल्याच फॅमिली हिस्ट्रीमध्ये काय काय आजार असतील का, ते जेनेटिकली किती ट्रान्समिट होऊ शकतील याचा एक बेसिक अंदाज घेतला तर आपल्याला पण सुद्धा एक ती क्लॅरिटी मिळू शकते की याचा हे कदाचित गरज नाही. मला आत्ता उगाच वाटतं आहे की हे केलं पाहिजे. हे आय थिंक यानंतर एक वेगळाच पर्स्पेक्टिव्ह मिळेल. आणि मग ते आहेच ना, फिअर ऑफ अननोनची जे हे आहे की मला माहीत नाही काय होणार आहे इन फ्युचर, तर त्याच्यामुळे मला भीती वाटते. तर त्याच्यामुळे जेनेटिक्समधनं जर ती इन्फॉर्मेशन मिळणार असेल तर लोक ऍक्सेस करण्याचा प्रयत्न डेफिनेटली करतात. नक्कीच. मला असं वाटतं की इव्हेंच्युअली मॅट्रिमोनियल ॲड्स विल चेंज, की लोक पत्रिका बघण्यापेक्षा ॲड्स माइट बी की मुलगा काय सुशिक्षित आहे, CA अमकढमक आणि फक्त 2 जेनेटिक याचा कॅरियर आहे किंवा आमच्या जेनेटिक टेस्टमध्ये कुठल्याही याची मुलगी कॅरियर नाही, कॅन्सर जीन्स नाहीत, असं. हू नोज वेअर फ्युचर इज गोइंग टू टेक अस. जीन जुळवा वगैरे. करेक्ट. आय थिंक 36 गुण जुळवण्यापेक्षा हे जुळवलं तर जेनेटिक्सचा मग पर्पजच साध्य होईल की अनुवंशिक आजार पुढच्या पिढीपर्यंत न नेणं. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. येस, थँक्यू सो मच. तुम्ही आलात. एकतर तुम्ही आल्यानंतर पुण्यात जो काही वेळात वेळ काढून हा एपिसोड जमवला तर त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की सांगा. एकतर इतकं सगळं माहीत नसलेल्या गोष्टी आज या एपिसोडमधनं कळल्या आहेत. खूपच छान गप्पा मारल्या. एकतर खूप डिटेल्ड इन्फॉर्मेशन होती. तुम्हाला आणखीनही काही प्रश्न असतील या संदर्भातले तर प्लीज विचारा कॉमेंट्समध्ये. आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कळवा. सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत या पद्धतीचे कॉन्व्हर्सेशन्स मराठीमध्ये पोहोचण्यासाठी. तर येस. आणि असेच जर विषय तुम्हाला काही सुचत असेल, म्हणजे जेनेटिक्स सारख्या गोष्टीत आणि आमच्या जगभरातल्या मराठीमध्ये बोलू शकणाऱ्या सगळ्या एक्सपर्ट्सना एक आव्हान आहे, जर तुम्ही मराठीत बोलू शकत असाल आणि अशा कोणत्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट असेल तर प्लीज आम्हाला जसं वृंदा मॅमने आम्हाला लिहिलं त्यामुळे आम्हाला कळलं की आपण जेनेटिक्समध्ये मराठीत बोलू शकतो. अशा गोष्टींबद्दल प्लीज कळवा. आम्हाला इच्छा आहे की जास्तीत जास्त विषयांवरती मराठीत ॲटलिस्ट कॉन्व्हर्सेशन नॉलेज स्टार्टर तरी उपलब्ध व्हावं, सो दॅट पीपल विल गो अँड लोक जास्त डिग डीपर अभ्यास करू शकतील त्याच्याबद्दल. तर धन्यवाद. लो बसावा.